आम्ही जेव्हा ॲक्टर्स राऊंड टेबल्स सुरू करायचं ठरवलं, तेव्हा मला असं वाटलं की मराठीमध्ये असे भरपूर प्रत्येकजण वेगळ्या-वेगळ्या मार्गाने आले. पण मराठीला धरून आणि स्वतःचं एक स्थान बनवणं, ते सुद्धा असं की पूर्णपणे आपला स्वतंत्र एक आवाज आहे. म्हणजे तुमच्या चौघांचाही आणि ते पूर्णपणे वेगळ्या-वेगळ्या मार्गांनी आलेत. त्या काळात एवढ्या मुलाखती पण नसायच्या किंवा आपल्याला माहिती नाही आहे त्यांचे प्रवास काय आहेत. आम्याचा प्रवास अगदी जवळून बघितला आहे, म्हणजे अगदी तो 16 वर्षाचा होता तेव्हापासून. एक कुठल्यातरी एका रोटरी क्लबसाठी ह्यांनी शो केला होता आणि माझ्याकडे कॅमेरा होता म्हणून मला बोलवलं होतं शूटिंग करायला. तर त्याच्यात ह्याची मुलाखत घेत होते आणि त्याला विचारलं की तू इतका छान अभिनय केला, तुला हेच करायचं आहे का पुढं? तर तो म्हणला की आत्ता तरी असं काही डोक्यात नाही आहे. आत्ता आधी शिक्षणावर मला भर द्यायचा आणि त्यानंतर विचार करेल. खास करून मराठीमध्ये काम करताना नाटक करणं त्याच्या आधी हे गरजेचं वाटतं का? ज्या प्रकारे आपल्याकडे काम होतं सिनेमाचं. मी नाही बोलते घेतलेलं आहे, नाही केलंय. म्हणूनच मी विचारतो. प्रशिक्षणही नाही घेतलं, मी नाटकही नाही केलं व्यावसायिक. त्यामुळे नॉट नेसेसरी असं मला वाटतं. म्हणजे हे न करता सुद्धा होऊ शकतं आणि त्याचं मी एक उदाहरण आहे असं मला वाटतं. हो, पण म्हणजे त्याला ॲक्च्युली त्याच अनुसरून एक प्रश्न आहे की तुम्हाला म्हणजे एक नाटकातनं आलेल्या कलाकारांना मराठीमध्ये तरी किमान एक वेगळा मान दिला जातो की कुठून आलाय रंगभूमी, आणि त्यातनंच बरेचसे लेखक दिग्दर्शक सुद्धा इथे वळतात. आपण जसं म्हटलं त्यामुळेच लिखाण पण त्या प्रकारचं होतं. तर त्याचा काही फायदा तोटा आहे का नाटक करण्याचा आधी? असं मला नाही वाटत. सरावाचा भाग आहे. हा, सरावाचा भाग आहे. कारण सरावाचा भाग आहे किंवा मला म्हणजे त्यावेळेला ॲव्हरेजमेंट बरं काम करावं लागतात सरावाने. नाही त्यावेळेला मला ऍक्च्युली असं वाटत होतं, म्हणजे आता बहुधा त्याची जरूर नाही, पण तेव्हा असं वाटत होतं की नाटक केलं पाहिजे तर आपल्याला अभिनय येईल, किंवा ज्या वेळेला कॅमेरा आपल्या समोर येईल तेव्हा आपली फजिती होणार नाही वगैरे, असं त्यावेळेला मला वाटायचं. म्हणजे दी सिनेमा अँड दी सिनेमा ॲक्टिंग, म्हणजे ज्यांना सिनेमात यायचं आहे त्यांनी नाटक करणं जरुरी आहे असं अजिबात नाही आहे. कॅन आय से समथिंग? मला आता कधी कधी वाटतं की मी प्रशिक्षण घ्या, म्हणजे एखादं वर्कशॉप केलं पाहिजे का, किंवा एखादं ऑफ काही केलं पाहिजे का, जेणेकरून थोडं अनलर्न करावं असं वाटतं कधी कधी, किंवा थोडंसं पॅटर्न बदलावेसे वाटतात, किंवा बरं. जेव्हा रडायचा सीन असतो माझी त्याचा अप्रोच किंवा माझं ब्रीदिंग किंवा माझा एक रिदम आहे, तो मला तोडण्यासाठी कधी कधी प्रशिक्षण घेऊया का, किंवा काही वर्कशॉप करूया का, किंवा कुठेतरी क्लास लावूया का, हे विचार डोक्यात येतात. नाही, आणि आता असे खूप टीचर्स आहेत जे एक तर रोल प्रिपेअर करून घेतात, किंवा नव्याने काही टेक्निक्स शिकायचे असतील तर शिकवतात. अशी खूपच चांगले चांगले टीचर्स पण आहेत जे तू अनुभव घेतल्यानंतर तू त्या गोष्टीकडे वेगळ्या पद्धतीने बघतो. वेगळ्या पद्धतीने मी पाहतोय. पण म्हणजे मी म्हटलं, पण ज्याला फ्रेशली काम करायचं आहे त्याला मला असं वाटतं की नाटकात काम करावं. पण आता हे जे सिनेमातली जी ॲक्टिंग आहे त्याचा क्राफ्ट अजून चांगला होण्यासाठी आता खूप खरं तर हे प्रेक्षकांसाठी मी सांगतो की आता खूप वर्ष काम केलेल्या नटांना सुद्धा नव्याने काहीतरी टेक्निकवरती काम करता येईल, आवाजावरती काम करता येईल, भाषेवरती काम करता येईल, अशी मुभा आहे, असे मार्ग देखील आहेत. मला वाटतं काहीतरी प्रशिक्षण असावं, काहीतरी असं आपण वर्कशॉप नाटकाबद्दल बोलतो कारण नाटकात ते इनडायरेक्टली प्रशिक्षण होतं तुमचं, असं आपण म्हणूया. वेगवेगळे रोल करता येतात. त्या नाटकावर काही 4-5 कोटी रुपये लागलेले नसतात. ते नाटक चालायचं प्रेशर नसतं. आपल्याला हवं तसं नाटक आपण करू शकतो. पण काहीतरी प्रशिक्षण असावं. पण त्याचबरोबर मला असंही वाटतं जितकी आत्ताची पिढी आहे त्यांना कॅमेराची भीती पण मेली आहे असंही मला वाटतं. त्यावेळेस लोक म्हणायचे की तुम्ही कारण हातात कॅमेरा. हां, कारण आता काय कॅमेराची तशी जे अगदी नवीन नवीन आत्ता ॲक्टर असतात जे आत्ता 13-14 वर्षाचे आहेत, 15-16 वर्ष, त्यांना कॅमेराची काही फार भीती वाटत नाही. पण मला असंही वाटतं की मला भीती नसणं आणि मी फक्त कॉन्फिडंट असणं म्हणजे मला सगळं येतं आहे असंही नाही. म्हणजे लोकांना त्या कॉन्फिडन्सवर खूप त्यांना वाटतं की आता कॉन्फिडन्स आहे, भीती मेली म्हणजे मला जमतंय. कॉन्फिडन्स म्हणजे क्राफ्ट वाटायला लागतं. हां, एक्झॅक्टली. मी धीट आहे म्हणजे मला येते असं. म्हणजे 4 पानी सीन आला तर तो कसा पाठ करायचा त्याचंही टेक्निक असतं. तेही कोणीतरी तुम्हाला शिकवायला पाहिजे. सिंग साऊंड असेल तर कसं बोलावं ही टेक्निक असतं. लाईट कसा घ्यावा ही टेक्निक असतं. या गोष्टी मला वाटतं की काहीतरी नटांनी कुठलं तरी प्रशिक्षण घ्यावं.
मग ते 4 दिवसांचं वर्कशॉप, 10 दिवसांचं वर्कशॉप असंही चालेल. सिन्सिअरिटी त्यांनी येते, बाकी काय नाही. शाळेत गेल्यावर जसं डिसिप्लिन होतं आपण तसं. आणि ह्या क्षेत्राची गरज आहे, कुठेही गरज आहे, पण ती शिस्त नसेल तर हे घडणारच नाही काही. म्हणजे ती एक शिस्त असलीच पाहिजे त्या सेटवरच्या वातावरणात, तुमच्या कामामध्ये, नाहीतर काही घडणार नाही. शिस्त आपल्याला असू शकते, म्हणजे आपण अप्रोचने जाऊ शकतो. कधी कधी बेशिस्त कारभार असतो आणि त्याचा परिणाम मग तुमच्या कामावर दिसू लागतो का? मला असं वाटतं की पुन्हा ही गोष्ट जे लोक नाटक करतात ना, त्यांना ती गोष्ट त्या नाटकामधनंच आपोआप शिकायला मिळते. कारण थिएटरमध्ये होणारे परफॉर्मन्सेस वेगळे आहेत, ते सोडून दे. कारण त्याला किमान एक रंगमंच आहे, समोर प्रेक्षागृह आहेत, खुर्च्या आहेत, आतमध्ये गेल्यानंतर किमान एक सायलेन्स असतो. पण अनेक वेळेला जी नाटकं गणपतीच्या काळामध्ये किंवा दौऱ्यांमध्ये केली जातात, मी तर कॉन्ट्रॅक्टचे असे कितीतरी प्रयोग केलेत की ज्याला स्टेज तिथे गेल्यानंतर कळतं की अच्छा आपल्या स्टेजच्या आज रस्त्यावरच आहे प्रयोग. 1/4 आहे, खाली पिंप आहेत, त्याला फळकुटे टाकल्यामुळे त्याला बॅलन्स नाही आहे आणि एकच माईक आहे. त्यामुळे तुला जे तू करतोयस ते विसरून जायला लागतं. आणि आत्ता हे नवीन आहे सगळं, हे डोक्यात ठेवून तुला तुझा परफॉर्मन्स करायला लागतो. त्यामुळे कुठेतरी ते नाटक तुला या सगळ्या गोष्टींची जाणीव करून देतं, तुला हे शिकवत असतं. आणि दुसरी गोष्ट, कदाचित मध्यंतरी मी जेव्हा अश्रूंची झाली फुले करत होतो, तर फोनवरनं मी काहीतरी पोस्ट केली की खूप फोन वाजत होते, तर त्याच्यावर मी काहीतरी पोस्ट केली. गोष्ट अशी आहे की हा इतका प्रोफेशनल ॲक्टर आहे, हा आहे, मी आहे, की तू फोनने तू ढोल जरी वाजवलास ना तरी आमचं काम आम्ही चांगलंच करू. मुद्दा आहे त्या कोरमची एक शिस्त पाळण्याचा. त्या कोरममध्ये आल्यानंतर काही गोष्टी प्रेक्षकांनी, काही गोष्टी काम करणाऱ्यांनी या पाळल्याचं पाहिजेत, तर त्या कोरमचं पावित्र्य राहतं, त्या वास्तूचं पावित्र्य राहतं. त्याच्यावर आपल्याच क्षेत्रातल्या काही लोकांनी त्याच्यावर असं म्हटलं होतं की आमच्या तर कार्यक्रमाला असे वाचतात वगैरे. तर मी त्यांना सांगणार होतो की तुम्ही मला शिवाजी पार्कच्या इथे उभं करून जरी नाटक करायला सांगितलं तरी मी तितकाच उत्तम परफॉर्मन्स करेन. मी आजूबाजूच्या आवाज माझे नाहीसे होऊन जाते. पण मुद्दा तुम्ही थिएटरमध्ये नाटक करत आहे, एक काहीतरी शिस्त आहे, हा शिस्तीचा मुद्दा आहे. हा नटाला गीत आवाजाचा त्रास होतो हा नाही आहे. आणि आता हे सगळे नटमंडळी मराठीतले इतके तयार आहेत की त्यांना काही फरक पडत नाही, तुमचा मोबाईल वाजव काही वाजव. पण मग असं काम करायचं आहे का आम्ही, की तुम्ही दिलेल्या पैशाची व्हॅल्यू न करता आम्ही काम करायचं आहे का? मग आपण एकदा एकाच पातळीवरती आपण येऊया की तुमचंही लक्ष नाही आहे, आमचंही लक्ष नाही आहे. पण तसं होत नाही. ते जे सेकंड स्क्रीन असं म्हणतात आजकाल, की सिनेमा बघता बघता लोक फोनवर सुद्धा काहीतरी वेगळं बघत असतात. तर ते तसं तर नाटकालाही मग करायला लागेल एका पॉईंटला. म्हणजे मला मोहन जोशींबरोबरच मला आठवत आहे, मी आणि मोहन काका एक सिनेमा करत होतो, पुष्पक विमान. आणि आम्ही ज्या मुंबईतल्या माहीम चौपाटीवरती शूट करत होतो, रात्री 11-11:30ची वेळ आहे. आणि आमचं इथे दोघांचं सीन चाललं आहे, अत्यंत गंभीर सीन, आजोबा आणि नातवामधला. आणि इथे मारामारी चालली आई बहिणीवरनं शिवाय देऊन. आम्ही नाही थांबलो त्यांच्यासाठी, आम्ही नाही त्यांना सांगितलं की प्लीज सीन चाललाय वगैरे, करा ना तुम्ही तुमचा एन्जॉय करा, आम्ही आमचा सीन एन्जॉय करतो, आम्हाला काही फरक नाही पडला. पण हे आपण कुठे, बरं. त्यामुळे मानसिक परिस्थिती, आता आपण जे लोक सतत सोशल मीडियावरती काही ना काहीतरी लिहित असतात, तर मी काय असं विचार करतो की हे इतकं काहीतरी लिहित असतात, इतकं काहीतरी ट्रोल होत असतात, हे कुठल्या विचारांनी सेटवरती येतील आणि आल्यानंतर त्यांच्या रोलमध्ये कसे जातील, किंवा आपण ट्रॅफिकमधनं येताना त्याच्यावर, म्हणजे अनेक फॅक्टर्स आहेत जे तुला सतत डिस्टर्ब करायला तयार आहेत. मग तू या फॅक्टर्सनी डिस्टर्ब व्हायचंयस का या सगळ्याच्या पलीकडे महत्त्वाचं तुझं काम तुला वाटतं की ज्याच्यासाठी तू आलायस? मला असं वाटतं की ऍक्टर सेल्फिश असतो, तो किती झाला तरी त्याचं काम अफेक्ट नाही होऊ देत. या आय अग्री. हे आहे. आणि प्रॅक्टिस मेक्स इट ऑल द मोर, अजून त्यांनी पॉलिश व्हायला लागतं. आणि मला असंही वाटतं की समोरच्याला नो नॉनसेन्स हे तुम्ही एकदा सांगायला लागतं, मग समोरचा नाही प्रयत्न करत. एकदा प्रयत्न केला की दुसऱ्यांदा प्रॉब्ली यू हॅव टू टेल कधीतरी की हॅलो सॉरी, इथे नो नॉनसेन्स, तर तू घरी जा, मला घरी पाठव, मला नको यूज. हे मला करावं लागलंय. तेव्हा इट हॅज चेंज्ड की ओके, नो नॉनसेन्स, डिसिप्लिन, काम, दॅट्स इट. सो मला असं वाटतं की हे कधी कधी प्रीच करावं लागतं. इट इज इम्पॉर्टंट. मग पण कुठल्याच सेटवर ते नसतं पाळलं मला जात नाही. म्हणजे काही सेटवर काही प्रमाणात पाळलं जातं, पण बहुतांश सेटवर ते पाळलं जातं असं मला वाटत नाही. पण मला असं वाटतं की नटाला, मी तरी असं प्रयत्न करतो की मला जे हवं आहे ते वातावरण मग मी सांगतो लोकांना की सरका डोळ्यासमोरनं. कारण तू इथे पोटतिडकीनी मराठी शाळांबद्दल बोलताना समोर कोणी
फरसाण खात असेल तर म्हणजे प्रॉब्लेम खूप जोक होतात आमच्या सेटवर या सगळ्यावरनं की आता बसला हेडफोन्स लावून आता सगळ्यांना बाजूला करणं. पण नाही करू. मी खरंच एकदा असं झालं, मी एका वेबसिरीजचं शूट करत होतो आणि तिथे आता ती सगळी झाडं पाडून एक बिल्डर तिथे एक रिडेव्हलपमेंट करून मोठी सोसायटी बांधणारे वगैरे असं सगळं सीन होतं. आणि मी सगळं पाठ करून आलो होतो सकाळी आणि मला असं होतं की आता मी मस्त करीन. ते डिरेक्टरनी पण सांगितलं वन शॉट होतं. मी ते सगळं की आता ही झाडं नाही पाडू द्यायची, आपण त्यांना इकडनं हकलून लावायचं, आपण सगळे एकत्र आहोत की नाही असं म्हटल्यावर ती जी ज्युनियर आर्टिस्ट बाई होती ती आय एम नॉट किडिंग ती अशी असं पोट खाजवत. तर मला असं झालं की नाही यार मला आता मी तुला विचारायला तुझा जर डिसइंटरेस्टेड तर कसं करायचं काम. तर शक्य तितकं मग आपण सांगायला लागते की 2 मिनिटं शांत बसा किंवा फोन सायलेंट ठेवा किंवा तुम्ही आता टाइमपासच करणार असाल माझ्या नजरेसमोर तर थोडंसं सरकलात तरी चालेल. मी काय जगा वेगळं मागत नाहीये. मी फक्त म्हणतोय की आत्ता जो मूड आहे सीनचा त्याला थोडीशी मदत झाली तर बरं पडेल. खरं तर चित्रपट ही कला इतकी खरं महागडी आहे की आता ती बेशिस्ती तशी फारशी नाही आहे. अशा मी एका ह्याच्यात अडकलो होतो की ज्याच्यामध्ये हे लिहिलेलं आहे पण हेच बोललं पाहिजे असं नाही आहे. आपण लेट्स इम्प्रोवाइज किंवा हे इम्प्रोव्ह चालू आहे वगैरे त्याच्यामध्ये आय ॲक्च्युली लूज माय बॅलन्स. कारण आय एम ॲक्च्युली ट्रेन्ड टू वर्क ऑन अ स्क्रिप्ट. आणि असं माझं की आणि नंतर मला असं वाटलं की नो आय कॅन डू इट बट देन इट इज नॉट समथिंग विच आय वॉज प्रिपेअर्ड फॉर. किंवा तू आता असं म्हण की ह्यातनं जे येईल ते मी घेणार आहे. हा जो म्हणजे हे नव्या पिढीत होत राहतं तर तेव्हा खूप मला म्हणजे त्याला मी बेशिस्ती म्हणत नाही. इट इज त्यांची एक शिस्त आहे ज्याच्यात आय कुडंट. बेशिस्ती म्हणतो. सुबोध म्हणाला ते मला खरंच पटतं की हा असेलच डिस्टर्बन्स तरी करूच की आम्ही काम. पण म्हणून तसं वातावरणच तुम्ही ठेवाल असं नाही. म्हणजे आणि होईल असं केलं तरी चालेल. जेव्हा आपण नट असं ह्याच्याबद्दल बोलतात त्यांना अत्यंत ॲरोगंट मानलं जातं स्ट्रेंजली. म्हणजे एवढं करून तो आक्षेप त्यांच्यावर घेतला जातो की जे आयलाईनमध्ये थांबू नका किंवा असं काही. पण मला असं वाटतं हा फक्त नाटक सिनेमाचा प्रॉब्लेम नाहीये. इन जनरलच आपण बेशिस्त लोक आहोत आणि त्याचंच रिफ्लेक्शन आपल्या नाटक सिनेमा. आणि कलाकार आता सगळ्यात जास्त वल्नरेबल. म्हणजे सगळं ब्लेम तुम्ही कलाकारांवर करून टाका असं अशी आता याच्या खाली कमेंट मध्ये मग राहू नका इथे असं तुझ्या कमेंट मध्ये कमेंट्स वाढवण्यासाठीच आहे. काहीतरी कशाला राहता हा इथे. प्रश्नच कमेंट्स वाढवण्यासाठी. तुम्ही काहीतरी दुसरं करा ना. दुसरं सोडा एवढा त्रास होत असेल इतका त्रास होत असेल तर शेती करा. असंही तुमचं काम कोण बघतं. शेतीवर नाही एक शेती. पण हो, मला असं वाटतं तुझ्या समाजातली जी शिस्त असते तीच तुझ्या सगळ्या प्रोफेशन मध्ये रिफ्लेक्ट होत असते. ते वातावरण आपल्याकडे लहानपणापासून आपल्या घरात पण पाहिजे, आपल्या शाळेत पाहिजे, आपल्या महाविद्यालयात पाहिजे. एक काहीतरी एक शिस्त जगण्याची पाहिजे आणि ती स्वयंशिस्त असली पाहिजे. म्हणजे ते असं जबरदस्ती लागली. मला असं वाटतं ना की मराठी म्हणून आहे ना आपण खरं मराठी खूप संकटात आहे हे म्हणणं थांबवलं पाहिजे. थँक्यू, आय लव्ह यू, थँक्यू. ह्याचं कारण असं ना की मला मला हे खरंच असं वाटतं की आपल्याकडे सतत माणसं आपल्याला की आपण संकटात आहोत आणि आपण असं जे चालू आहे. म्हणजे मला हे नाटक करताना खरं असं वाटलं की महाराष्ट्रभर मी आता ह्या नाटकाचे प्रयोग केले नव्याने 20 वर्षांनी नाटक केलं म्हणून सगळीकडे. तर मला कुठेही असं जाणवलं नाही की मराठी धोक्यात आहे किंवा आपल्याकडे बोलली जात नाही आहे किंवा मराठी नाटक तरी मी आता नाटक करतो आहे म्हणून किंवा टेलिव्हिजन विच इज थ्रायव्हिंग किंवा प्रेक्षक आहेत आणि ते पाहतायत किंवा सिनेमा खूप माणसं येतात सिनेमा पाहायला. आणि मला असं म्हणायचं आहे की आपण हे सगळं धोक्यात आलं आहे असं मला खरंच वाटत नाही. आणि आपण सेलिब्रेट कमी करतो, आपण क्रिप जास्त करतो. स्टॉप इट. म्हणजे बास आता त्याचा कंटाळा आलाय आणि त्याच्यात आता काही दम पण वाटत नाही. त्याचं आता ते बुळबुळीत झालंय आता ते. म्हणजे मी सांगते सावरपोंडासारखी फिल्म ती अमेझिंग अवॉर्ड जिंकले. लोकांना माहित नाहीये ते अवॉर्ड म्हणजे काय आहे. तुम्ही सेलिब्रेट करत नाही. क्रांती ज्योतींनी आता करोडोंमध्ये बिझनेस केलाय. सेलिब्रेट दॅट यार. तुम्ही सतत घेऊन बसला सतत गरिबासारखं वागल्यावर मग कायच अपेक्षा करायची. बास
आपणच आपल्याला किंमत दिली नाही तर हा खरा पहिला प्रश्न आता सुरू जातो ह्याच्या पुढे आता इथे परत हा नाही कारण माझा आता हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. नाही, नाही, मला नाही त्याच्यात माझा म्हणण्याचा मुद्दा असा होता की जितकं कलाकार स्वतःचं काम सिरियसली घेतात, खूप आपलं स्वत्व इमोशनली इन्व्हॉल्व्ह होतात, मला असं वाटतं की प्रेक्षकांनी देखील तितकाच ज्या कोरमचा त्यांनी उल्लेख केला तसं आपल्याकडे हे खरं आहे की मराठी प्रेक्षकांना हिंदी पाहता येतं, बाकी अनेक गोष्टी करता येतात, पण मराठीत आल्यानंतर त्यांना मग प्रबोधन लागतं, जबाबदारी लागते. तुम्ही हे असं का करता, असं तुम्ही आपल्या भाषेत करायला नको. म्हणजे तोच प्रेक्षक हे सगळं चाललेलं दुसऱ्या भाषेत जाऊन पाहू शकतो, पण आपल्या भाषेत पाहत नाही, तेव्हा त्याला अगदी मनाला लागतं. हा जो भाग आहे, ही जबाबदारी फक्त आमच्यावरती नाही आहे, प्रेक्षकांवरती सुद्धा आहे. ओके, आम्ही पुढच्या प्रश्नाकडे जातो की नटाची जबाबदारी ही अभिनयापुरतीच का त्याच्या पुढेही सुरू राहते? म्हणजे त्याचा ते काम पोचवणं, सामाजिक जबाबदारी, प्रेक्षकांप्रती जबाबदारी ही पण तुमची आहे का? ही फक्त मी माझा भूमिका करणे इथे म्हणजे हे सुद्धा होऊ शकतं? गुड क्वेश्चन. सिनेमाची जबाबदारी तुझ्यावरती आहे. मग त्या सिनेमासाठी ती जबाबदारी घेतल्यानंतर त्याच्यासाठी जे जे करावं लागतं, चांगलं काम, वेळ, मग त्याचं डबिंग असेल, शूटिंग असेल, ते अगदी सिनेमा पोहोचवण्यापर्यंत असेल. एकदा तुम्ही ते हातात घेतलं आहे तर ते तुम्हाला शेवटपर्यंत तुम्हाला, कारण त्या सिनेमाची जबाबदारी तुमच्यावरती, तो पोचला पाहिजे. तर तो लोकांना कळेल की हा सिनेमा आला आहे, मग ते बघतील, त्यातनं त्या निर्मात्याला पैसे मिळतील, तुमचं काम लोकांपर्यंत पोचेल, वॉटेवर जे काही रिझन्स असतील ते, पण तो शेवटपर्यंत जबाबदारी असते. सामाजिक जबाबदारी तुमच्यावरती आहे हे कुठेतरी ना सबकॉन्शियसली चालू असतं, कारण त्या चष्म्यातून बघतात लोक बघतात, आम्हाला, हां. 100% बघतात. म्हणजे इफ यू म्हणजे तुम्हाला चाहे ना चाहे ते बघतातच, आणि हे कुठेतरी सबकॉन्शियसली चालू असतं. त्याची इंटेन्सिटी प्रॉब्ली बदलते जशी तुमची मनस्थिती असते तशी, असं मला वाटतं. पण मला असं वाटतं की आपण खूप जास्त ॲक्टरला सतत ओढत असतो सामाजिक याच्यामध्ये. बांधिलकी आहे. हां, तर म्हणजे मला असं वाटतं की त्यालाही मुभा असावी की एक वेगळाच हटके रोल करावा, किंवा एक घाणेरडा विलन करावा, किंवा घाणेरडी व्यक्ती, असं हे ॲक्टरसाठी एक्सप्लोअर करायसाठी एक फ्रीडम असलं पाहिजे आयडियली, असं मला वाटतं. आणि आय कम्प्लिटली अग्री की मला असं वाटतं ही ॲक्टरची जबाबदारी आहे. जेव्हा त्याला कास्ट केलं जातं तेव्हा वेळेत येणे, प्रोड्युसरला त्रास न देणे, छान काम करणे, लोकांना खुश ठेवायचा प्रयत्न करणे, वातावरण खेळीमेळीचं ठेवायचा प्रयत्न करणे, ते प्रमोशन्सला डेट्स देणे, हे सगळं ॲक्टरची जबाबदारी असते असं मला वाटतं. सामाजिक जबाबदारीचं मला असं वाटतं की ते परत खूपच सब्जेक्ट आहे. म्हणजे त्याला काही अंतच नाही आहे त्या ह्याला. ते आपण जितकं कमी बर्डन घेऊ त्याचं ते चांगलं आहे असं मला वाटतं. ॲक्च्युली ती सामाजिक जबाबदारी नसते, आपण स्वतःला कुठल्या लेवलपर्यंत तसं बघू शकतो हा मुद्दा आहे. म्हणजे मला चालणार आहे का मी उद्या गुटख्याची जाहिरात केली तर, हा माझा प्रश्न आहे. लोकांना गुटखा विकणारे नट पण त्यांचे सिनेमे लोक बघायला जातातच आहेत, तो प्रश्न नाही आहे. म्हणजे तुम्ही जर नाही केली गुटख्याची जाहिरात तरी लोक तुम्हाला म्हणणारच आहेत की कलाकार म्हणून तुम्ही काही बोलत नाही या विषयावर. सो तो त्या मुद्द्याला अंत नाही आहे. तो तू स्वतःला कुठपर्यंत, कुठल्या लेवलपर्यंत बघू शकतोस, कुठपर्यंत स्ट्रेच करू शकतोस, हाच त्यातला मुद्दा आहे. आणि बाकी जबाबदारी सिनेमा किंवा जी कलाकृती आपण करतोय त्याची म्हणशील तर शूटिंग सोडल्यास बाकी सगळं त्रासदायकच आहे असं मला वाटतं. तुम्हाला पॉझिटिव्हिटी शोधायला लागतं. हो, सिनेमा पोचवण्याची जबाबदारी तुमच्यावर असणं हे त्रासदायक आहे. मला ते त्रासदायक नाही वाटत जेवढं त्याला वाटतं. म्हणजे आपण आता एकत्र जाऊन मजा करतो वगैरे ते शोधतो ना आपण, चल ना जाऊ ना रे आपण एकत्र आहोत, चल चल मग जाऊ ते इंटरव्ह्यू करू 4 वगैरे. पण ऍक्टिंग म्हणजे ऍक्टिंगची व्याख्या जी वाढत चालली दिवसेंदिवस, मला तो हाच प्रश्न होता, जेन्युइनली हाच प्रश्न होता की व्याख्या वाढत चालली आहे. म्हणजे स्वतःला विकणं, स्वतःसाठी काहीतरी निर्माण करणं आणि स्वतःचं तयार झालेलं प्रॉडक्टही विकणं, ह्याची जबाबदारी ते ऍक्टरवर. त्याच्यासाठी तयार होऊन तिथे जाणं वगैरे सगळं. ह्याची जबाबदारी ॲक्टर्सवर आली आहे आणि ती अनिच्छेने मी स्वीकारतो. ह्याचं कारण
नाही, याचं कारण असं की तो म्हणजे आता तर ते कॉन्ट्रॅक्ट्समध्येच लिहितात की हे इतके दिवसाचं काम आहे आणि त्याच्यानंतर हे काय महिनाभराचं प्रमोशन आहे किंवा काय 7 दिवसाचं आहे, 10 दिवसाचं आहे. हा त्यातनंच आलेला भाग आहे. आणि ते अनोईंग अशासाठी आहे, जेव्हा आपण जातो त्या पब्लिसिटीसाठी, हा सिनेमा पोचला आहे, हे सिनेमाचं नाव आहे, इथवर ठीक आहे. त्याच्यानंतर सिनेमाबद्दल काही सांगू नकोस आणि तरीसुद्धा सिनेमा पोचव, हा जो भाग आहे हा खूप क्लेशदायक आहे. म्हणजे आपण गोष्ट सांगायची नाही आहे, पण मग तो तेच प्रश्न विचारतो की कसं काय दिग्दर्शक, कसा सहकलाकार, कसे काय मजा केली तुम्ही, म्हणजे तो तिथवरच राहतं. पण हाही एक मार्ग आहे लोकांपर्यंत पोहोचण्याचा, हे मी स्वतःला कन्व्हिन्स केलं आहे. त्याचं कारण असं आहे की नाहीतर हे लोकांपर्यंत पोचतच नाही आहे. म्हणजे लोक पोचल्यानंतर सुद्धा येतील की नाही तेच ठरवणार आहेत. पण हे खरं आहे की ही नटांची जबाबदारी झाली आहे आपसूक. नाही झाली, पण त्याची कारणं पण वेगवेगळी आहेत सचिन. मला असं वाटतं की कदाचित पूर्वी इतकं प्रमोशन लोकांना करावं लागत नसेल. त्यांचे मोठे प्रीमियर व्हायचे तेव्हा टेलिव्हिजन नव्हतं, बाकी OTT नव्हतं, काहीच नव्हतं. सिनेमा एक मोठं साधन होतं थिएटरमध्ये करायचं. तेव्हा सुद्धा प्रीमियर होता आणि त्यात लोकांना कळायचं. आणि आणखीन माध्यम आले. मध्ये कळायचं, माध्यमं अशी फोकस्ड होती. आता तुला आफ्टर कोविड किंवा कोविडच्या आधी आणि त्याच्यानंतर आता एक सिनेमाला इतक्या अनंत मराठी चित्रपटाला इतक्या अनंत स्पर्धा आहेत की त्याच्यात जर तू हे, मला माहितीच आहे की हे काही फार आनंददायी प्रमोशन करणं आणि 10 दिवसभर इंटरव्ह्यू करणं काही आनंददायी गोष्ट नाहीये, पण ती तुझी जबाबदारी आता आहे. कारण तुझा सिनेमा आहे आणि ह्या सगळ्या स्पर्धांमध्ये तुझा सिनेमा लोकांपर्यंत पोहोचवणं हे जितकं निर्मात्याचं काम आहे तितकंच तू त्याचा एक महत्त्वाचा घटक असल्यामुळे तुझंही काम आहे. इतकं सोपं करूया आपण ते. आहेच, पण ते त्रासदायक आहे हे मला असं, म्हणजे ते जे नट एन्जॉय करतात ना, पण प्रमोशन आपण कधीच एन्जॉय करत नाही, कारण आपण ऍक्टिंग एन्जॉय करतो ना. म्हणजे पण तो प्रमोशन आता त्याच्याबरोबर काय मिळून करू, टाइमपास म्हणजे घरात राहण्याचा आनंद आहे घर घेतल्यानंतर, पण त्याच्यासाठी कागदपत्र करून तिथे लाईनीत उभं राहून ते करणं ती जबाबदारी ना. तसं आहे हे की आय एन्जॉय बोथ, ऑनेस्टली आय एन्जॉय बोथ, बिंग ऑन सेट आणि प्रमोटिंग. हां, नाही, कारण नटा दुसरं पण एक काय म्हणत आपण लोभ असतो. अभिनय हा झालाच, पण एक स्टारडमचा पण आहे की आपल्याला 4 लोक ओळखतात, त्याची ते तर 100% अर्थात त्याच्यावर जर का तुमचं वेगळं मत असेल तर प्लीज मांडा. 100% प्रमोशन याच्यासाठी आवडतं की आय गेट टू वेअर गुड क्लोथ्स, क्लिक नाईस पिक्चर्स, लुक नाईस, फील नाईस. ह्याच्यासाठी मला प्रमोशन खूप आवडतं. ओके. मी म्हणते की मला सुद्धा प्रमोशनचा म्हणजे ऍक्टिंग इतका आनंद नसेल तरी प्रमोशनचा मला इतका नाही त्रास होत. नाही, पण आणि प्रेक्षकांपर्यंत म्हणजे जो प्रेक्षक आपल्याला बघणार आहे त्यांच्यापर्यंत आउटरीच हा आनंदाचा भाग आहे. आणि कधी कधी मीडियाच्या पेक्षा वेगळ्या ठिकाणी जर तुझं प्रमोशन असेल की काही ग्रुप्स एकत्र जमलेत आणि त्या ग्रुप समोर जाऊन तुला करायचं असेल तर खूप वेळा असं होतं की तुझ्या सिनेमाच्या बाबतीत, तुझ्याच व्यक्तिरेखेच्या बाबतीत खूप इंटरेस्टिंग वेगळ्याच गोष्टी तुझ्या डोक्यात येतात. कधी कधी काही चांगले विचारही डोक्यात येतात, कधी कधी काही एक चांगलं कम्युनिकेशन होतं, कधी कधी ते हक्काने तुझ्या पुढच्या चित्रपटाला येऊ शकतात. सो यू नेवर नो की त्याच्यातनं काय घडेल. आम्ही व्यक्त हो, मला वाटतं त्याची घडी आणखीन घट्ट होत चालली आता. मला म्हणजे या सगळ्यांचा अनुभव खूप जास्त आहे. मे बी आत्ता मला असं वाटतंय काही वर्षांनी बदलेल. नाही, आणि पण मला आत्ता म्हणजे मी असं नाही की ते म्हणजे नाही मला होतं. आणि आणखीन आय फील द प्रेशर्स वेगळी पण तयार झाली आहेत आपल्या जनरेशनला. म्हणजे मी अशा ह्याने म्हणतोय की तुझ्या खास करून, कारण तू सुरुवातीला यूट्यूबवर आणि ह्याच्यावर अवेलेबल पण होतास, तर त्याच्यातनंच म्हणजे कास्टिंग काउच आणि आपण हे सगळं करायचो. त्यातनं तू जे मगाशी म्हणला एक इमेज तयार व्हायला लागते आणि मग असं अपेक्षा वाढायला लागतात की आपण खूपच अवेलेबल आहोत. तर त्यामुळे तुझं मत वेगळं असणं, कारण तू त्या प्रवाहातनं गेलायस म्हणून. पण तरीसुद्धा आणखीन एक म्हणजे एक झाला हा भाग, प्लस सोशल मीडियावर अवेलेबल असणं, म्हणजे अर्थात ते विदाऊट त्याच्या जगता येतं हे आता एकदम क्लिअर झालं आहे. म्हणजे पहिले 5 वर्ष लोकांना असं त्याचं दडपण वगैरे जाणवलं, पण आता नाही मला वाटत कोणाला त्याचं दडपण आहे. अनेक नटनटी अशा आहेत त्यांचं अकाउंटही नाही आहे. म्हणजे मी म्हणतो की एक झाली आपली सिनेमा पोचवायची, एक सामाजिक जबाबदारी झाली, आणि मी तिसरा जो प्रश्न विचारला की प्रेक्षकांना जबाबदार झालो आहे. प्रेक्षक थेट तुम्हाला येऊन काहीतरी बोलतात, अशा गोष्टी की ज्या कदाचित ऐकायला आपल्याला आवडणार नाहीत किंवा कदाचित एक फक्त पोचण्यासाठी म्हणून पोचवलेले असतात. तर त्याविषयी पण जबाबदारी वाटते का किंवा त्याचा त्रास होतो का? मला असं वाटतं की जेव्हा आपण हे प्रोफेशन चूज करतो ना तेव्हा आपण नकळत हा हक्क त्यांना दिलेला असतो. आणि नॉट नेसेसरीली
समटाईम्स यू गिव्ह इट बॅक ऑल्सो यार. म्हणजे तुम्हाला हक्क दिलाय म्हणजे तुम्ही काही येऊन बोलाल असं नाहीये, हेही कधीतरी जाणीव करून द्यायला लागते. आणि समटाईम्स यू टेक इट विथ द पिंच ऑफ सॉल्ट. असं म्हणजे ते दुहेरी आहे. पण मला असं वाटतं की हा हक्क मी दिलाय, सो आय बेटर नॉट क्रेब अँड कंप्लेन अबाउट इट यार. तो नाटकाला सचिनला खूप चांगला अनुभव असेल. मी इतकी व्यावसायिक नाटकं केली नाहीत, पण नाटकाला येणारा जो तिकीट काढून प्रेक्षक होता ना, आणि तो तुमचं काम आवडलं नाही हेही तुम्हाला जितक्या प्रेमाने सांगायचं किंवा ज्या पद्धतीने सांगायचं ना, त्याच्यात सुद्धा एक आपलेपणा, एक प्रेम असायचं. ते प्रेक्षक आणि त्या नाटामधलं एक फार सुंदर नातं आहे. ज्यांनी नाटकं केलेत त्यांना माहिती आहे, अगदी सिनेमा किंवा सिरियल पर्यंत पण माहिती आहे. आता ते खूप असं ते बिटर व्हायला लागलं आहे. म्हणजे आता लोक येऊन तुम्हाला भेटून काही बोलतच नाहीत तर त्यांना सेल्फीज काढायचा असतो. त्याच्यामुळे नाटकानं काय खेडेकर, आज काय प्रयोग रंगला नाही, पण ही सांगण्याची पण आणि तो नट पण ते खूप आनंदाने घ्यायचा, की मग तो विचार करायचा की आज का बरं नसेल रंगला माझा प्रयोग, किंवा आज काय झालं असेल माझ्याकडनं, किंवा सिनेमा पाहिला, सिनेमा नाही तुमचं काम नाही आवडलं. तर हे हक्काने सांगणारे प्रेक्षक पण हवेत. कारण आपण विचार करायला लागतो की आपलं काय चुकलं असेल, काय आपण कुठे कमी पडलो असू. ह्या प्रेक्षकांबद्दल नितांत आयुष्यभर आदरच आहे, की जे कलाकृती बघतात हक्कानी आणि हक्काने तुम्हाला सांगतात की तुमचं काम नाही आवडलं. कारण हा हक्कच आहे त्यांचा. आपण जे बोलतोय ना, हे आहेत ज्यांना मजा येते, की सगळ्यांसमोर आपण ह्याला काहीतरी बोललो, त्याचा पाण उतारा केला, ह्याची आतल्यात मजा घेणारी लोक आहेत ना, आपण त्यांच्याविषयी बोलतोय. ते प्रेक्षक नाही आहेत, ते फक्त कमेंटच ते फक्त कमेंट. Trolls आहेत. खरा प्रेक्षक असतो ना, तो असं कधीच बोलणार नाही. मी छेड काढायलाच बसले. छेड काढायला बसले. एक सगळ्यांसमोर मी याला त्या दिवशी यानं कसं सांगितलं बघा, तो एक आसुरी आनंद मिळतो. म्हणते की मी त्यांना दिलाय तो हक्क. That doesn't mean की you say Exactly. anything and get away with it. म्हणजे ते असं कला ही ट्रान्झॅक्शनल नाही असू शकत अशी. म्हणजे माझ्या आत्ता मी हॉटेलमध्ये खायला बसलो आहे आणि ह्याच्यात आत्ता केस पडला आहे माझ्या राईसमध्ये, तर तो घेऊन जातो. ते तसं सिनेमाच्या बाबतीत नाही करतायत. हे काही लोकांना कळत नाही असं मला वाटतं. म्हणजे मी या सिनेमाचं तिकीट काढलं आणि माझे 3 तास तुम्ही वाया घालवले, पैसे परत द्या, असं नाही करतायत. म्हणजे आय होप पीपल अंडरस्टँड की हे तसं नाही आहे. मला काय माहिती तुझा काय मूड होता, तुमचं घरी काय भांडण झालं आहे की नाही, तुम्ही मला सरेंडर केलं का, तेवढं मला काय माहिती. म्हणून नाटकात कदाचित कलाकाराला जास्त गंमत येते, कारण आपण जे स्टेजवर काम करतो तेवढाच परफॉर्मन्स नाही, परफॉर्मन्स ऑडियन्सचा पण आहे. म्हणजे इट्स अ 50-50 प्रयोग. तुमच्यामुळे पण रंगतो, माझ्या एकट्यामुळे नाही रंगत. आणि ती कला प्रेक्षकांशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. होऊ शकत. तर ते मला असं वाटतं की ते आणि ते दिवसेंदिवस जास्त लोकांना वेळ एवढा कमी आहे इन जनरल लोकांकडे, आणि एवढे ॲव्हेन्यूज उपलब्ध आहेत, तर लोकांना असं वाटतं की मी जे बघणार आहे त्याने माझा फुल म्हणजे माझा पैसा वसूल व्हायलाच पाहिजे. मी जो वेळ देतोय तुम्हाला तो पूर्ण मला मोबदला मिळायलाच पाहिजे. पण ते तसं होत नाही. आणि म्हणजे काय, यालाही काही उत्तर नाही. आणि नाटकाच्या एक मोबदला मिळाला फायदा पाहिजे म्हणजे काय, याचे उत्तर नाही. पण तसं ॲटिट्यूड होत चाललंय की काय लोकांचं, असं मला त्याचं वाटतं. कदाचित कारण हे असू शकतं की नाटक जेव्हा बघायला यायचा प्रेक्षक, तो फेसलेस नव्हता, तो दिसायचा, त्यालाही समोर. आणि सिनेमा आणि सिरियल बघणारी लोक ते त्यांना पोचणंच शक्य नव्हतं डिरेक्टली. म्हणजे अगदी खूप क्वचित भेट व्हायची आपली त्या माणसाची. आता काय की खाली कमेंट बॉक्स आहे, त्यामुळे फेसलेस पण आहोत आपण. म्हणजे मला म्हणायचे ते मी म्हणू पण शकतो, पण मला माझी चेहरा दाखवायची किंवा ओळख दाखवायची गरज नाही आहे. तर त्याच्यामुळे ते आणखीन त्या पण अशा प्रेक्षकांविषयी तुमची जबाबदारी नसेल तरीसुद्धा प्रेक्षकांविषयी, म्हणजे कारण ते तुम्हाला एका दृष्टिकोनातून बघायला लागतं. चांगला प्रेक्षक उदाहरणार्थ म्हणजे मी तुमच्या दोघांचं जवळनं बघितलं आहे, कारण मित्र आहोत, आणि ह्याच्यामुळे की तुमचे असे काही वेडे फॅन्स आहेत. म्हणजे ते एका वेगळ्या पेडेस्टलला नेऊन ठेवतात तुम्हाला, की हे म्हणजे मॅटी आमे आहे, हे म्हणजे सही आहे, तुमच्या बाबत पण असणार तुमचे. तर त्यांच्याविषयी जबाबदारी घ्यायची गरज वाटते का, ते होईल जसं माझ्या कामामुळे, ते काही माझा खेळ नाही असं? नाही, खरंच म्हणजे मला असं वाटतं की ही सगळी मंडळी आहेत ज्यांच्यामुळे आपण उभे आहोत, ह्याचं मी याची जबाबदारी देखील घेतो की ही सगळे माझे प्रेक्षक आहेत, आणि एखाद्याला नाही आवडलं तर मला हे सिरियसली घेतलं पाहिजे की हा आत्तापर्यंत आवडत होतं आणि आत्ता नाही आवडलं. हा अभ्यासाचा भाग होऊ शकतो. पण
नव्याने येणारे प्रेक्षक आपल्याला कसे रिॲक्ट होतील हे देखील जाणून घ्यायला मला आवडतं. म्हणजे मी तर प्रॉबली ह्या सगळ्यांमध्ये वयाचा फायदा घेतो की बहुधा जितक्या सहजतेनं हे बाकीच्या लोक तेवढ्या यांनी बोलणार नाहीत, पण असं होत नाही. म्हणजे बोलतातही लोक. मला त्रास होतो, 100% होतो, आणि मला तो ओव्हरकमही नाही करता येत. आय डू नॉट फॉरगिव्ह, आय डू नॉट फॉरगेट. म्हणून मी स्वतःहून डिस्टन्स्डच असतो. मी तिच्या इतकाच समजा धीट नाही आहे, म्हणजे इन दीज मेनी वर्ड्स, की आय वूड नॉट वॉन्ट टू सब्जेक्ट मायसेल्फ टू दिस. म्हणून मी असं म्हटलं की मला त्याचा त्रास होतो, ते मी मनाला लावून घेतो, आणि मग तर आय डोंट वॉन्ट टू ग्रो इन इट, असं मला असं वाटतं. आणि आपल्याकडे काय म्हणतात त्याला, अभ्यासपूर्वक टीका वगैरे असं होत नाही ना. म्हणजे इट जस्ट अ ऑफ हँड एक्सप्रेशन की ज्याला काहीच, पण ते इग्नोर नाही मला करता येत, हे सत्य आहे. मला सुबोध जे म्हणलात असं वाटतं की ते जे प्रेक्षक आहेत, तुम्हाला माहिती असतं ते एक्झिस्ट करतात. सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, मेसेज करतात, आणि लोक भरभरून सुद्धा खूप जेन्युइनली सुद्धा मेसेज छान, म्हणजे नुसतं मनापासून बोलतात असं नाही, लिहितात सुद्धा छान. तर मला असं वाटतं की त्या लोकांसाठी आपण काम, म्हणजे तो एक आपला प्रेक्षक वर्ग टिकवायला आपण काम करत असतो असं मला वाटतं. आणि मला असंही म्हणायचंय की तुम्ही प्रेक्षकांना पण ब्लेम करणं सोडा. हा, ते तर प्रेक्षक 100% 2,000 तिकीट काढून येतो. नाही येतात ते तर 100%. आता तुमची नाटकं दोघंही रेग्युलरली नाटक करता, आणि तू आत्ता तो जे कार्यक्रम करतोय नाट्य संघात, त्याचं तिकीट काही असतं, ते 4,000 रुपयाचं तिकीट आहे. येतात हो. लोक यार, म्हणजे नाही, माझ्या मताने तो आधी पण एकदा तो आमच्या ह्याच्यात मुद्दा आलेला, आपण चर्चा केली आमच्या ह्याच्यामध्ये, बिझनेस, मराठी सिनेमाचा बिझनेस. तो ते आकड्यांमध्ये रिफ्लेक्ट न होणं सिनेमाच्या बाबत, मराठीच्या बाबत नाही, मराठीच्या बाबत खूप चांगलं चाललंय. ते सिनेमाच्या आकड्यांमध्ये रिफ्लेक्ट न होणं, तर त्याला एक काहीतरी वळण लावणं गरजेचं असं वाटतं का? वळण लावणं म्हणण्यापेक्षा मला असं म्हणायचं आहे की आपण ज्या धाटणीचे किंवा ज्या नॉस्टॅल्जियाचे काहीतरी मुद्दा, प्रबोधन याच्यातनं बाहेर येऊन आपण, मला असं वाटतं की मराठी जो सिनेमा आहे, जसं तो आपण मराठीच काय बाकी सगळ्यांना देखील आवडेल, मनोरंजन होईल किंवा नाही, काहीतरी. मला असं म्हणायचं आहे की आपण ना तो त्या भाषेतला सिनेमा आहे म्हणून तो जो अप्रोच आहे ना, तो बदलला पाहिजे. म्हणजे आता ह्या OTT-मध्ये सतत मल्याळम सिनेमा मीही पाहिलेत, अनेक लोक पाहत असतात. तर मला असं वाटतं की त्यांचा सिनेमा त्यांचे लोक तर पाहतायतच, आम्ही देखील पाहतोय. तर तसं काहीतरी बियॉन्ड लँग्वेज आपण इतर भाषेत सुद्धा पोचेल असा हे केलं पाहिजे. आपण आता मराठी म्हटलं की आपण काहीतरी जुनं, काहीतरी नॉस्टॅल्जिया, काहीतरी, ही जी विषय मांडण्याची पद्धत आहे ती बदलून आपण नव्याने अप्रोच केलं पाहिजे. ज्याला अगदी आपण ब्रेक थ्रू सिनेमा म्हणतात ना, हे काय व्हॉट एव्हर KGFs ऑफ द वर्ल्ड, की काय ब्रेकआउट सिनेमा, नॉट अ कांतारा, KGF. तर तसं काहीतरी आपण खरं घडवण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मला असं वाटतं की एखादी अशी बँक आली पाहिजे जी म्हणेल, सारंग 6 करोड घे पिक्चर कर, अमिय 8 करोड घे पिक्चर कर, सचिन सर पण 10 करोड घ्या पिक्चर करा, सुबोध तू 16 करोड घे पिक्चर. मला असं वाटतं की मला 6च दिले. माझं म्युझिकल असतं ना, माझं म्युझिकल असतं ना, माझीच गाणी असतात. खरंच उदाहरण माझं म्हणणं असं आहे की एक असं काय माहितीये का, मला असं वाटतं की आपल्याला ते रिकव्हरीची अशी धाकधूक इतकी बसली आहे ना, की ती लिफ्ट झाली ना तर आपण सुटू, असं मला वाटतं. ती लिफ्ट व्हायला पाहिजे असं मला वाटतं. असं मॅक्सिमम आपण लेखकांवरती इन्व्हेस्ट केले पाहिजे, हे माझं प्रामाणिक म्हणणं आहे. बाकी सोडून द्या, माझ्यासोबत बाकी सगळं आहे आपल्याकडे मॅक्सिमम लेखकांवरती इन्व्हेस्ट केले पाहिजेत, आणि सिनेमा लिहिणाऱ्या लेखकांवरती. आणि गंमत म्हणजे आपल्याकडे अजूनही सिनेमा लिहून झाल्यानंतर मग प्रोड्युसर येतो. म्हणजे डेव्हलपमेंटमध्ये पैसे घालणारे प्रोड्युसर खूप कमी आहेत. आणि ज्या माणसाच्या जीवावर ती अख्खी इमारत उभी आहे, तो आपल्यातला सगळ्यात शेवटच्या पायरीवरती असलेला घटक आहे, जो लेखक आहे. त्यामुळे त्याला त्याचा हे मान, चित्र OTT-मध्ये सन्मान, OTT-मध्ये बदललंय हे चित्र, सिनेमात नाही बदल. सिनेमात नाही बदललं. नाही, पण ते OTT पण हिंदी OTT-मध्ये, मराठी OTT-ला अजूनही उरलंच नाही एकतर, आणि जिथे उरलंय तिथेही लेखकाला खूप कमी पैसे आहेत.
त्यामुळे लेखकाला हा मान त्याचा ज्या क्षणी आपण त्याला पहिला मान देऊ, मला असं वाटतं चित्र बदलेल, कारण तोच याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. ही इज द वन. बाकी सगळे आहेत, उत्तम ॲक्टर आहेत, टेक्निशियन्स आहेत, डिरेक्टर आहेत, सगळं काय आहे, त्याला घडवलं पाहिजे, त्याला त्याचा मान दिला पाहिजे. मला असं खरंच वाटतं की मे बिकॉज दिस इज ॲक्टर्स राऊंड टेबल, मला ॲक्च्युली असं वाटतं की आपल्याकडे ॲक्टर्स आर म्हणजे बाउंडलेस, म्हणजे त्यांना काही बाउंडरी नाही, इतकं टॅलेंट आहे. पण त्यांच्या समोर जे मटेरियल येतं ते ते त्यांना त्यांना चॅलेंज करत नाही. हे यातलं सत्य आहे. कारण म्हणजे आय एम सिरियसली सेईंग दॅट. म्हणजे आणि लेखक सुद्धा बाउंडलेस आहेत, पण त्यांना तेवढा वेळ असं म्हणजे आम्ही एक जवळपास एक 2-3 वर्ष प्रयत्न केला हा की आम्ही रायटर मॅनेजमेंटमध्ये जाऊ, आणि आम्ही केले रायटर मॅनेज काही काळ, आणि आम्हाला खूप मजा आली. पण नंतर आपलं ते OTTचं कामच सगळं ओसरून गेलं, आणि सिनेमामध्ये आम्हाला लक्षात आलं की कोणी डेव्हलपमेंटमध्ये पैसे नाही घालत. नाहीतर रायटर्ससुद्धा तेवढ्याच ताकदीचे आहेत, पण रायटर्सना ना मान तू म्हटला तसा, ना पैसा, ना तेवढा वेळ मिळतो. म्हणजे सिनेमा आपल्याकडे 2 महिन्यात किंवा 1 महिन्यात मॅक्झिमम, कधी कधी तर 15 दिवसात लिहिला जातो, आणि त्याच्या उलटी ती प्रोसेस असली पाहिजे की लिखाणाला जास्त वेळ मिळाला पाहिजे, आणि मग तो तितक्या ताकदीने लिहिला गेला असेल तर ते आणखीन ते तसं आहे ना की सलीम जावेद प्रेझेंट, दिवार. सो नाव सलीम जावेदचं दिवार आहे, मग अमिताभ बच्चन, मग डिरेक्टर, मग बाकी सगळे येतात, पण पिक्चर कोणाचा आहे? लेखकाचा आहे. ते त्यांनी त्यांच्या डॉक्युमेंटरीमध्ये मस्त सांगितलं त्या लोकांच्या. त्यामुळे त्यांनी- ती व्हॅल्यू जेव्हा ते आपल्याकडे त्यांनी आपण create केली. पण लेखकांची ती सुद्धा त्यांनी त्यांच्या सक्सेस नंतर व्हॅल्यू दिली. पण मला असं वाटतं की ते रायटर घडवणं हे इंडस्ट्री म्हणून आपल्या सगळ्यांचं काम आहे. त्या रायटरला मान देणं, त्याला घडवणं हे आपलं काम आहे, कारण नाहीतर नाही होणार. कारण आपल्याकडे मुळात बजेट कमी आहे, आपण एकदा ॲक्सेप्ट केल्यानंतर त्या बजेटमध्ये आपण काय वेगवेगळे परमिटेशन कॉम्बिनेशन करणार, याची लव्ह स्टोरी, त्याची लव्ह स्टोरी, त्याचा लग्नाचा विषय, त्याचा लग्नाचा विषय, किंवा काहीतरी सामाजिक विषय, ह्याच्या पलीकडे आपण कुठला विषय एक्सप्लोर कुठला करणार? मग तो रायटर असं तयार असला पाहिजे की त्याला माहिती आहे की 2 कोटीमध्ये मी हेही एक्सप्लोर करू शकतो विदाऊट स्पेंडिंग सो मच मनी. सो दॅट इज हिज क्रिएटिव्हिटी. म्हणून त्याला रायटरला, लेखकाला रेडी केलं पाहिजे. खास करून नटनट्यांना व्यवसाय आणि कला हे वेगळं करणं शक्य आहे का त्याचा समतोल साधतच करायला लागणार काम? ज्याला त्याच्यावरनं ज्याचं घर चालत नाही त्याला त्याचा व्यवसाय डोक्यात ठेवण्याची गरज नाही. पण असं नाही आहे, मला असं वाटतं की सगळ्यांचं घर त्याच्यावर चालतं, अवलंबून आहे, आणि मग तो तुझा बॅलन्स तुला ठेवायला लागतो. म्हणजे मला कायम असं वाटतं की भीक मागून आणि गरिबीत कला नाही सादर करता येत. भरल्यापोटी कला सादर करावी, कारण ती आपल्याबरोबर इतरांनी आनंद देते. आणि मग उगाच ते स्ट्रगलचे आपले सगळे आपण आठवणी सांगत बसतो, त्याची काही गरज नाही ना. म्हणजे स्ट्रगल प्रत्येकाच्या आयुष्यात असतो, तो काय फक्त ॲक्टरच्या आयुष्यात थोडीच आहे. त्यामुळे प्रत्येक माणूस त्याच्या जे आयुष्यात स्ट्रगल करत असतो, त्याचं फार कौतुक करू नये. स्ट्रगल खरा सुरू होतो की तुम्ही जेव्हा एखादं काम घेता आणि तुम्ही एखादं न पटलेलं काम घेता आणि तुम्हाला माहिती असतं की हे तुम्ही पैशासाठी घेताय, तेव्हा जो तुमच्यातल्या कलाकाराला ते बॅलन्सिंग समजून सांगून सुद्धा काम चांगलं करणं, ते कसंही असलं तरी सुद्धा, हा जो स्ट्रगल आहे ना, हा खूप वेगळा आहे. त्यामुळे तुला कायमच एखादं काम तुला समाधान म्हणून आणि एखादं काम तुला पैसा म्हणून, हा बॅलन्स तुला सांभाळतच काम करायला लागतं. दरवेळेस असं नाही होत की तुला प्रत्येक वेळेस तुला कामातनं फक्त समाधानातच मिळतं. कधी कधी एखादं काम नाही तुला समाधान देत, चांगलं अभिनय किंवा चांगली व्यक्तिरेखा साकार केल्याचं, पण काही काही कामं तुला याच्या पलीकडे पैसा देतात. जो तुला पुढचं एखादं काम अशा प्रकारचं पैसे न घेता समाधान म्हणून करता येतं, ते जगवण्यासाठी तुला ह्या प्रकारचं काम मध्ये मध्ये करत राहायला लागतं. पण माझा जो अनुभव आहे त्यातनं मला असं वाटतं की जे पैसा कमवायचं काम आहे ते असं बायफर्केटच समजा नाही केलं तर त्यातली सुद्धा मजा लुटता येते. म्हणजे मी सुरुवातीला अँकरिंग करायचो तर मला असं वाटायचं, अरे हे तर मी आता म्हणजे पैशासाठीच करतोय ना. मग कधी कधी माझी चिडचिड वगैरे व्हायची, तर मी त्यातनं मला नंतर त्याची पण मजा यायला लागली. म्हणजे मला आय फाउंड माय फन एलिमेंट इन दॅट. मग मला आता खूप मजा येते जेव्हा जेव्हा मी अँकरिंग करतो, मला त्याचीही मजा येते. तर मी म्हणजे त्यात मजा नव्हतो शोधत, हे माझं चुकत होतं असं मला वाटलं. म्हणजे ॲक्च्युली सगळंच काम पैसे कमवायचंच काम आहे, समाधानाचं काम असं काही वेगळं नाही आहे असं मला वाटतं. म्हणजे हे प्रोफेशन म्हणून स्वीकारल्यानंतर सगळ्या कामाचे तुम्हाला पैसेच मिळतात आणि तुम्ही सगळं पैशासाठीच करता असं मला वाटतं. आणि स्वांत सुख आहे हा जो मुद्दा आहे ना, म्हणजे हे मी माझ्या सेल्फ, हां बरं, हा थोडासा
म्हणजे ग्लोरिफाईड आहे. याचं कारण असं की आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की नट म्हणून ना एक आपण 100% डिपेंडन्सी आहे. म्हणजे ऑन कोणीतरी लिहावं लागतं, कोणीतरी दिग्दर्शित करावं लागतं, त्यानंतरच तुमची जी काही कला आहे ती दाखवण्याचा स्कोप आहे. म्हणजे ते एक इंटरेस्टिंग खूप वर्षापूर्वी लहरे नावाचं एक व्हिडिओ मॅगझिन होतं, आठवतं तुला? तर त्याच्यामध्ये मिस्टर बच्चन असं म्हणत होते की ह्याच्यामध्ये माझं कॉन्ट्रीब्युशन 10% आहे. तर ते जर प्रत्येकजण विचारतो की तर तो म्हणा नाही, कोणीतरी रायटरनी 2 वर्ष त्याच्यावर मेहनत केली आहे, एक दिग्दर्शकांनी येऊन त्याच्यावरती आणखीन 6 महिने दिले आहेत त्याला. मी एके दिवशी शूटिंगला 9 वाजता जातो आणि मला ते सांगतात इथं उभा राहा, ह्याच्याशी बोल, हा लाईट घे आणि देन आय डिलिव्हर. तर म्हणा नाही पण एवढ्या 10% सुपरस्टारडम, हाऊ डू यू अचीव्ह दॅट? तर ते म्हणाले नाही ते काय, जे 10% त्यात मला 10 पडलेत. असेही लोक आहेत ना की ज्यांना त्या 10मध्ये 2 मिळालेत, त्यांना नाही मिळालेलं ते. कुठलाही नट स्वयंभू नाही आहे. त्याला एक काहीतरी फ्रेमवर्क आहे, ज्यातच तो हे काम करू शकतो. आणि हे सगळीकडे म्हणजे नाटकात, टेलिव्हिजनमध्ये, सिनेमामध्ये, सगळीकडे नटाची डिपेंडन्सी खूप आहे. म्हणजे लेखक, दिग्दर्शक, मग काय होतं तिथे त्याच्यावर. तर त्याच्यामुळे त्याचा त्रासही होत असणार, कारण का हे स्वतःहून काम निर्माण करणं शक्य नाही. आणि त्यामुळे आपण हेही मला तुमच्या दोघांकडनंही जाणून घ्यायचं आहे की व्यवसाय एकदा म्हणून स्वीकारला की मग आपलं कलाकार म्हणून आपल्याला कधीतरी योग्य चॉईसेस नाही करायला मिळत, लोक जे देतील ते काम करावं लागतं. तर तू त्याच्यावर काहीतरी बोलत होतीस आणि मग आपण पुन्हा ह्याच्यावर. मी आधी ह्याच्यावर बोलते की कला आणि व्यवसाय म्हणजे माझ्या एक्सपिरियन्समध्ये हे थोडंसं पोएटिक वाटेल मे बी, पण मला असं वाटतं की तुम्ही जर 100% देऊन कन्सिस्टंटली चांगलं काम करत राहिलात तर अर्थार्जन ही प्रायोरिटी नाही राहत. मग तुमचं काम स्पीक्स आणि मग अर्थार्जन इज अ बाय प्रॉडक्ट. आणि मग ते हळूहळू त्याचा पीक येतो आणि यू सेटल ॲट सम पॉईंट, असं मला वाटतं. ॲट सम पॉईंट. पण म्हणूनच मी म्हणते की सुरुवातीला तर ती डिपेंडन्सी जाणवत असणार. म्हणजे सुरुवातीला आपण काम डिपेंडन्सी आत्ता पण आहे. हो. या 2 गोष्टी वेगळ्या गोष्टी. डिपेंडन्सी आत्ता पण आहे. आत्ताही मला कधी कधी वाटतं की सारंग लिहिना काहीतरी, यार हे करायचंय असं. आमच्यावर हे अमय पण करत असेल, आमच्यावर आता हा दिग्दर्शक आहे त्यामुळे हा स्वतः करून स्वतः लिहू शकतो. पण हे आम्ही करतो की काहीतरी लिहा आमच्यासाठी काहीतरी, कारण अशी वेळ येते की कधी कधी तुम्हाला पाहिजे ते काम तसं काम नाही मिळत किंवा तुम्हाला जे हवंय तसा बॉल खेळायला नाही मिळत. तर मला असं वाटतं की आय वॉन्ट टू शोल्डर अ फिल्म, असं मला किती दिवस वाटते की मला पूर्ण जबाबदारी द्या ना. कमी बॉलमध्ये जास्त रन, हे मला कंटाळा आलाय आता ह्याचा तर मला असं वाटतं कधी कधी की मला पूर्ण 50 ओव्हर्स मलाच खेळायला द्या. पण तुम्हाला जे वाटतं ते कायम घडतंच असं नाही, पण 100% असं होतं की त्याचं हा तर सचिन म्हणला आणि साई म्हणले ते खरं आहे की एखादा गायक त्याला वाटलं तर तो गाण्याचा कार्यक्रम करू शकतो. ॲक्टर त्याला वाटलं म्हणून तो कसला कार्यक्रम करणार आहे? म्हणजे कोणीतरी एखादी कलाकृती निर्माण करायला लागेल. Unless ते तो नाटक स्वतः असेल, लेखक, म्हणजे दिग्दर्शक. किंवा तो स्वतः असेल, पण आपण ते नाही असं धरलं तर तो काय क्रिएट करणार आहे? म्हणजे स्वतःच क्रिएट केलेलं नाट्यछटा किंवा एकपात्री प्रयोग असं काहीतरी त्याला करायला लागेल. पण तसं होत नाही ना फार. आणि मी आता दुसरं म्हणलं की समाधानाने हे तर असं पण नाही की खूप पैसे मिळालेलं काम वाईटच असतं असं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की एकदा आपण हे व्यवसाय म्हणून स्वीकारलाय ना, आपण हे प्रोफेशन म्हणून स्वीकारलंय, मग तू 100% प्रोफेशनल राहणं हीच तर गरज आहे. आणि मग ते काम कुठले का असे ना, तू एन्जॉय करतोयस की नाही. जसं मी एक साधं उदाहरण देतो की बालगंधर्व जेव्हा मी केला तर बालगंधर्व करताना मला तो चित्रपट करावासा वाटला. मग मी नितीन देसाईंना अप्रोच केलं, मग रवी जाधव आले, महेश लिमये आले, सगळीच टीम गोळा झाली. पण ती कल्पना मुळात डोक्यातनं आली आणि आपल्याला ह्यांच्यावरती चित्रपट करायचा आहे. आता हे करत असताना बालगंधर्वमधनं किती पैसे मिळणार? तर बालगंधर्वमध्ये पैसा हा कुठेच नव्हता, म्हणजे दुय्यम तिय्यम स्थानी होता. महत्त्वाचं होतं की त्यांच्यावरचं काहीतरी करणं. ते घडलं हीच माझी फी नाही आहे का? अदरवाईज आत्ता ही म्हणाली की मला पण असं वाटतं की माझ्या शोल्डरवरती करणं. बऱ्याच वेळेला आपण सचिन समजा निर्माता आहे, हा लेखक आहे, ह्यांच्या डोक्यात आलं
आणि या सगळ्या डोक्यात येऊन हिचं नाव आलं तर हिला काम मिळणार. पण मला एखादा रोल करावासा वाटतोय तर मला असं वाटतं की एका स्टेजनंतर ना ॲक्टरनी त्याला जे हवं ना त्याच्यासाठी त्यांनी परिश्रम घ्यायला सुरुवात केली पाहिजे की मला हे वाटतंय आणि मला हे करायचं आहे. मग ते नाटक आहे का सिनेमा आहे का काय आहे, इट डझंट मॅटर. पण एका लेवलनंतर ना त्याला जे हवं ते त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला लागले पाहिजेत असं मला ॲक्च्युली या गोष्टीचं खूपच कौतुक वाटतं. कारण मला हा थॉटच खूप आवडतो की मला हवं तसं काम समजा मला आजूबाजूला जनरेट होत नसेल किंवा मी डिपेंडंट आहे असं वाटत असेल तर मीच निर्माण करावं स्वतःसाठी काहीतरी काम. ही गोष्ट आणि खूप अवघड असते असंही मला वाटतं. म्हणजे अख्खा एक संच निर्माण करणं, त्यासाठी निर्मिती प्रक्रिया त्याची सुरू करणं, पैसे आणणं त्या सगळ्यासाठी. कारण तुमच्या नावावर तुम्ही लोक इव्हेंच्युअली गोळा करताय. मग मला हा सिनेमा करायचा आहे, मला हा रोल करायचा म्हटल्यावर लोक येतात. सो पण मला असं वाटतं की हे जमलं पाहिजे. तर सतत वाट नाही बघू शकत चांगलं काम यायची. पण मग आता मी डिपेंडन्सीच्या हे पुढे एक फॉलोअप क्वेश्चन आहे की आपली डिपेंडन्सी असते पण त्याच्याप्रमाणे आपल्याकडे बघितलंही जातं, म्हणजे आपल्याला चौकटीत बांधलं जातं. बरेच वेळा आपण जी सुरुवातीची कामं करतो त्यांनी आपल्याला ठरवलं जातं की ही व्यक्ती ती आहे आणि ती डिपेंडन्सी आणखीन म्हणजे वाढतच जातं कारण आपण त्या व्यक्तीला खास करून तसंच आपण बघायला लागतो. मग ते मोडणं शक्य आहे का आणि ते मोडायला आपल्याला काय करावं लागतं? मला असं हा, मोडता शक्य आहे. येतं. हो, नाही, मोडता मोडता येतं. येतं. 100% मोडता Yes. येतं. म्हणजे हे सत्य आहे की तुम्हाला शोभेल तेच काम येत राहतं. म्हणजे आता आपण समजा ॲक्ट्रेसेस आपण इतक्या सगळ्या टेलिव्हिजनमध्ये पाहतो. एक मुलगी एवढंच त्याचं क्वालिफिकेशन आहे. मी एक मुलगी शोधतोय असं हा, हा. म्हणजे साधारणतः मग ही नसेल ती चालेल, ही नसेल ही चालेल, पर्टिक्युलरली हाच पाहिजे आहे किंवा हीच पाहिजे आहेचा आपल्याला क्रिएटच करावं लागतं. आणि त्याच्यामध्ये मला असं की ती जी शोभणारी कामं आहेत, म्हणजे मी असं अत्यंत विषादाने म्हटलं होतं की मला सगळे वडिलांचे रोल येतात. तर मी म्हटलं की मी आता खऱ्या अर्थाने बाप ॲक्टर झालो आहे की सतत. तर ते जे होतं कोणीतरी वेगळ्या लाईटमध्ये तुम्हाला पाहणं, कोणीतरी दुसऱ्या परिप्रेक्षात तुम्हाला पाहणं त्याच रोलमध्ये. म्हणजे जे खरं निपुणनी बापजन्ममध्ये माझ्याकडे पाहिलं किंवा वरुणनी मुराम्मामध्ये पाहिलं, हा माझ्यासाठी खूप वेगळा किंवा त्याच्या आधीचं जे काम होतं ते इतकं ठाशीव आणि आधी कुठेतरी पाहिल्यासारखंच होतं. ते म्हणजे त्यात कोणाला तरी वेगळ्या एका तरुण दिग्दर्शकाला वेगळ्या ह्याच्यात मी दिसलो असं कोणाला तरी वाटावं लागतं. किंवा असं म्हणजे हे काही मी गेलो नव्हतो वरुणकडे की अरे मला तू हे करून देतोस का, किंवा निपुणला मी काही असं म्हटलं नव्हतं की हे तू करतोस का बाप जन्म माझ्याबरोबर. ते त्यांच्याकडनंच आलं. मला आय डोंट वॉन्ट टू ऑफेंड एनीबडी बट कर आपण कापा. नाही पण आता मला ह्या वयात काळे केस लावून तरुण काम नाही करायचं. कारण इट डज नॉट एक्साइट मी. म्हणजे मी पूर्वी हे कोणाला तरी असं म्हणत होतो की तो जो आवाज होता ना, आठवते तुला तो हे ते वगैरे, तर माहिती मला ते खोटं वाटायला लागतं. म्हणजे ज्याचं कन्व्हिक्शन मी नाही आणू शकत. तर पण इट्स ट्रू की एका काळानंतर तो आपल्यातला तो जातोच. म्हणजे तो कितीही मी आपटला तरी तो येणार नाहीये. किंवा त्यामुळे तू म्हणजे अख्खं माझं करिअर म्हणजे मी खूप धाडसी नट नाही आहे. म्हणजे मी अचानक पॅरेप्लेजिकच किंवा आंधळाच वगैरे असं मी स्वतःला नेव्हर सब्जेक्ट. नो इट्स ट्रू. म्हणजे आपण सारखे ब्रेक घेऊयात आता. लेट्स ट्राय दॅट असं नाहीये. आपल्याकडे इन ह्युमन स्टोरीज म्हणजे अगदी खऱ्या गोष्टींमध्ये सुद्धा खूप वेगळी पात्र तयार होऊ शकतात, करू शकतात. म्हणजे मला असं खरंच म्हणायचं की आपल्याकडे नटाला म्हणजे तू आता असा विचार कर की
की जी माणसं आपल्या आजूबाजूला आहेत, आपली कंटेम्पररी आहेत, ती त्याच प्रवाहातून आलेली आहेत. म्हणजे नाटक, टेलिव्हिजन, सिनेमा, त्यांच्याकडे सिनेमाकडे ते सिनेमॅटिकली नाही पाहत. आपल्याकडे तो नाटकाचाच भाग, म्हणजे सिनेमा पाहणारे प्रेक्षकसुद्धा, की अच्छा लागलाय का तुझा सिनेमा, बरं बरं बरं, नाही पाहूया, अगदी ठरलंय वगैरे. तर ती नाटकाची मानसिकता आहे की पुन्हा येईल ना या थिएटरला. ते तसं होणार नाही आहे. तसं मी म्हणतोय की नाटकातनंच आलेला जो दिग्दर्शक लेखक असतो, तो असं म्हणतो, आता जो विंगेत मी सोडला ना सीन, तो जर टेलिव्हिजन असतं तर मला हे करता आलं असतं, किंवा टेलिव्हिजनमध्ये खूप वेळ होता, ह्यात 2 तासात दाखवायचं म्हणून मला करता येईल, पण तो मूळ थॉट नाटकाचाच आहे. तर ते जे आपल्याकडचं मेकिंग आहे, त्यातनं आपण बाहेर पडत नाहीये, आणि त्याच्यामुळे तो नटही बाहेर पडत नाहीये. त्यामुळे ते एका साच्यातच आपण एका काम साच्यातच करत आहोत, आहोत. की ह्या ह्याचं म्हणजे काय म्हणतात वक्तृत्व चांगलं आहे, ह्याचा भाषेवर कमांड आहे, तर तो हे करेल, त्याचं ते बरोबर. तर ती जी बलस्थानं आहेत, ती आपल्याकडची जी बलस्थानं आहेत, ती बहुधा सुरुवातीच्याच वयांमध्ये जी हे बलस्थान आहे असं कळल्यानंतर ते सोडवत नाहीये. तर तो जो मी म्हणून म्हटलं ना की मला हे येतं, आणि हेच काम कोणाला तरी वेगळ्या परिप्रेक्षात, किंवा समबडी शुड सी इट इन अ डिफरंट लाईट. तर मी पुन्हा पुन्हा त्या डिपेंडन्सकडे अशासाठी येतोय की कोणाला तरी असं सुचावं लागेल की आता जे वडील आहेत ते आत्ताच्या जगात वेगळे आहेत, किंवा आत्ताची आई आहे ती वेगळी आहे. हा जोपर्यंत आपल्याकडे येत नाही, किंवा तोपर्यंत आपल्याकडे हा बदल, म्हणजे नट म्हणून काहीतरी वेगळं काम यायचा जो बदल आहे, तो आपल्याकडे घडत नाही. तुम्हाला दोघांना असं, कारण का तुमच्या इमेजेस आत्ता नुकत्या तयार झाल्या आहेत, तर त्याच्यातनं बाहेर फॉर्च्युनेटली तुला व्हरायटी मिळाली कामात. म्हणजे फास्टर फेणे ते आत्ता क्रांतिज्योतीपर्यंत, आणि तू वेगळ्या वेगळ्या भूमिका केल्या आहेत, पण तरीसुद्धा एक बघण्याचा दृष्टिकोन आहे तुझ्याकडे. म्हणजे तर ते कधी आड आलं आहे, किंवा ते मोडावंसं वाटलं आहे तुझ्या आयुष्यात, तर तो टप्पा 100 आपण बोललोही आहे त्याविषयी, तर तो टप्पा आला, तर तेव्हा ते म्हणजे मी फक्त माझ्यासाठी पण नाही म्हणत आहे, अनेक लोक ह्या राऊंड टेबल अशा दृष्टीने बघणार की मला नट व्हायचं, मला नटी व्हायचं ह्या दृष्टीने, तर त्यांच्यासाठी म्हणून मला असं वाटतं की हा दुहेरी प्रवास आहे. म्हणजे मीही वेगळे वेगळे चॉईसेस करत राहिले पाहिजेत, जेणेकरून दिग्दर्शकांनी मला वेगळ्या वेगळ्या लाईटमध्ये बघायला पाहिजे. आणि मला ऑनेस्टली असं वाटतं की प्रत्येक माझ्यासारख्या ॲक्टरच्या आयुष्यात एक बेरोजगार यावं. त्यांनी म्हणजे बेरोजगारच्या वेळेला मला असं वाटत होतं की मी आयदर तोंडावर पडेन किंवा मी उडेन, पण ती रिस्क घेणं खूप महत्त्वाचं होतं, आणि मी ती रिस्क घेतली, आणि आय एम ग्लॅड मी ती घेतली. नाही, आणि तेव्हा एक गोष्ट अशी झाली होती, म्हणजे मी फक्त हे सांगायला म्हणून की ती हो, कुठल्या तरी अशाच इंटरव्ह्यूमध्ये असं म्हटली होती की मला नाही बघितलेलं दुसऱ्या कुठल्या चौकटीत, तर मला काम. आणि त्या दिवशी आम्हाला असं एका ब्रँडनी सांगितलं होतं की कोणी मेनस्ट्रीम आहे का की जे हा रोल करेल. आणि ते म्हणजे आपण काय म्हणत, आपण द वर्ल्ड कन्स्पायर्स म्हणतो की आपण फक्त ते पण मला असं वाटतं की हो, म्हणजे ॲक्टर म्हणून माझ्या हातात एवढंच असतं की मी किती व्हरायटी ऑफ काम करू शकते, हे करणं हे तेवढंच माझ्या हातात आहे. बाकी मग ते काम बघून मग लोकांनी वेगळ्या लाईटमध्ये पाहणं हे सगळं मॅनिफेस्टेशन आहे, किंवा हे सगळं काय प्रेयर्स आहेत की मला कोणीतरी पाहावं. पण डेफिनेटली मी एक माझ्या बाबतीत जरूर सांगेन की आधी लोक मला आय डोंट नो आउट ऑफ जेलसी का काय मला माहीत नाही, पण खूप असं म्हणायचे, ओ ही तर इंग्रजाळलेलं मराठी बोलते, ही तर ग्लॅमडॉलच आहे. तर मला असं वाटतं की मी ते सोडून खूप पुढे आली आहे, आणि आय एम ग्लॅड मी पुढे आली, आणि हे तुमच्या कामातूनच तुम्हाला करता येऊ शकतं, आणि ते करता येऊ शकतं 100%. हे जेलसवाले कोण आहेत ते मला वाटतं की चर्चा व्हायला मी आता आता माझ्या उत्तरापेक्षा हा मुद्दा मला जास्त नाही, मला असं वाटतं की तुझा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे की तुला सुद्धा म्हणजे हे तर वाटतच असणार ना आपल्याला की मी माझ्याकडे बघण्याची दृष्टी आहे. आपलं बोलणंही झालंय कारण याविषयी की आता मला हे नाही करायचं आहे. हा एक टप्पा येतो, तर तो कशामुळे तयार होतो, आणि त्याला आता म्हणजे ह्या जवळपास एक 10 वर्ष, म्हणजे किती दिल दोस्ती 10 वर्ष झालीत. हां, जेव्हा तुझा निर्णय झाला की मी आता मुंबईत राहणार आहे, तेव्हापासून आता 10 वर्ष झाली आहेत. तर त्या 10 वर्षामध्ये आता हा टप्पा तुला आलाय असं वाटतं का की तू हक्काने सांगू शकतो की
मला हे नाहीच करायचं आहे काही झालं तरी. लोकांनी मला सिरियसली घ्यायला हवं असं मलाही वाटतं. कारण अभिनय बाह्य गोष्टी जेव्हा तुमचे जास्त सतत काय बाबा एखादा माणूस धमाल करतो, काय किस्से सांगतो, जोक करतो वगैरे, तर असं वाटायला लागते की लोकही तुम्हाला तशाच भूमिकांमध्ये बघतात की काय. त्यामुळे मला ओव्हरऑलच असं वाटतं की एकतर कमीच दिसावं, माणूस म्हणून जाऊन फार विचार कुठे मला नाहीच सांगावसे वाटत आहेत. मी माणूस म्हणून काय आहे, मी रोज काय खातोय पितोय, काय जेवतोय, माझ्या घरी आत्ता काय प्रॉब्लेम चाललेत, माझं काय मत आहे या सगळ्यावर, हे मला सांगावंसंच वाटत नाही. जितकं माणूस म्हणून कमी दिसू आणि जितकं त्या पात्रामधनं जास्त दिसू, हाच प्रयत्न करावा असं वाटतो. आणि हा डिसिजन माझा पुरता मी एक साधारण 4-5 वर्षांपूर्वी घेतला. पण मला असंही वाटतं ते जे म्हणजे मला आता वेगळे रोल करायचे आहेत आणि मला वेगळं दिसायचं, नटाची केक असते खूप, की मी ह्याच्यात वेगळं काम केलं आता वेगळं. पण मला असं वाटतं की दॅट इज ऑल्सो अ ट्रॅप. म्हणजे मी आता सतत वेगळं काम करण्यापेक्षा ते जे स्क्रिप्ट आपण आत्ता निवडतोय, तो जो सिनेमा, ते नाटक, वॉट एव्हर मालिका, वेब सिरीज जे आत्ता करतोय, ते चांगलं असणं जास्त गरजेचं आहे. इट इज ओके. तू 2 वर्षांपूर्वी केलेलाच रोल समजा परत तो असेल तर इट इज ओके. कपडे बदलून कर वाटल्यास. म्हणजे तेव्हा शर्ट पॅन्ट घातले तर टी शर्ट घाल, इट्स ओके. आणि एकच नट असतो किंवा एकच नटी असते, तेच शरीर असतं, तोच चेहरा असतो. आपण विशिष्ट दिसतो, आपण विशिष्ट वागतो, ते आपण एक्सपेक्टेड आहे की आपण ते त्या भूमिकेत आणावं. म्हणजे म्हणजे एक पोलीस ऑफिसर आहे, तो थोडासा आहे क्वर्की समजा, तर काहीतरी कारण असेल की तुला त्या रोलसाठी का घेतलं असेल, त्यांना वाटत असेल की तू जसं आहेस ते अजून त्या रोलमध्ये उतरावं. सो ही पण कारण आहेत. पण आत्ता मला असं मध्ये खूप वाटायचं की खरंच दरवेळेस वेगळा रोल केला पाहिजे वगैरे. पण मला असं वाटतं ते वेगळ्या रोलचा ट्रॅप आहे. त्यापेक्षा सिनेमा चांगला असेल तर मी तो, म्हणजे मला नाही वेगळं करायला मिळत त्यामुळे म्हणून मी तो सोडणार नाही. सिनेमा चांगला आहे तर मी तो करीन. करेक्ट. भूमिका निवडताना म्हणजे तुमचे निकष काय असतात? तुम्ही कुठल्या बेसिसवर ठरवता की हे मला करायचं आहे, नाही करायचं आहे? कारण आता तुमच्याकडे चॉईस आहे. पूर्वी अर्थात आपण काम शोधत असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठला रोल करताना पूर्ण कस लागला आहे का? म्हणजे इतकं सर्वस्व द्यावं लागलं आहे, म्हणजे त्यांनी त्रास झाला आहे किंवा त्रास नाही पण त्याचा खूप जास्त लाँग लास्टिंग इफेक्ट आहे तुमच्यावर असं? पॉंडिचेरी करताना मला असं वाटलं की माझा कस लागला किंवा काहीतरी एक त्याच्यामध्ये माझी पर्सनल त्या कॅरेक्टरमध्ये इन्व्हॉल्वमेंट झाली होती, त्या निकितामध्ये. आणि तेव्हा मला म्हणजे नवीन नवीन इमोशन्स मी एक्सपिरियन्स केले तेव्हा ॲज अ ह्युमन बिईंग आणि ॲज अन ॲक्टर. तर मला असं वाटतं तिथे माझा खरंच कस लागला होता. बेरोजगारमध्ये माझा वेगळ्या अर्थाने कस लागला होता. पण कस लागल्यावरती तुम्ही अलर्ट होऊन जास्त चांगलं परफॉर्म करता किंवा नकळत ते होऊन जातं असं मला वाटतं. आणि भूमिका कशी निवडायची ही खूप सब्जेक्टिव्ह प्रोसेस हां, आहे. म्हणूनच मी पण तुमचीच प्रोसेस प्रत्येकाची जाणून घेण्यात इंटरेस्ट आहे. दॅन एक मला असं वाटतं किक तुला वाचताना, ऐकताना, गोष्ट ऐकताना तुला एक्साइटेड वाटलं पाहिजे की हां यार मजा आहे. पहिली गोष्ट तर सिनेमा किंवा नाटक हे काय असेल ते तुझा रोल, काहीतरी एक एक्साइटमेंट त्याच्यात तुला असली पाहिजे. पण ते एका टप्प्यावर जाऊन समजत असेल ना, म्हणजे आपण जेव्हा चालू करतो तेव्हा तर आपल्याला थोडंसं सुरुवातीला तर आपण एक्सप्लोर करत असतो ना स्वतःलाही करत असतो, या फील्डलाही करत असतो. तेव्हा कदाचित तुझ्याकडे चॉईसेस नसतील, तेव्हा कदाचित तू आलेलं काम स्वीकारण्याच्या मनस्थितीत असशील. पण एका पॉईंट नंतर जेव्हा तुझ्याकडे चॉईस असतो तेव्हा तुला त्याच्यातली एक्साइटमेंट तुला शोधता आली पाहिजे. ती एक्साइटमेंट तुला मिळाली तर तू पटकन हो म्हणतोस, बाकी कुठल्याही गोष्टींचा विचार न करता. आणि मग सई म्हणाली तसे ते खूप वेगवेगळी कारणं आहेत. म्हणजे तारखा आहेत की नाही, तारखा आहेत पण मला करायचं नाही आहे. कधी कधी असं पण होतं की रोल एवढा भारी नाही पण ही फिल्म कडक भारी आहे, आहे. मला ह्याचा भाग व्हायचा आहे कुठल्याही प्रकारे. म्हणजे लीड नाही आहे, छोटासा रोल आहे, पण मला ही टीम आवडती आहे मला. त्यामुळे हे खूप त्या क्षणावरती खूप डिपेंड आहे असं मला वाटतं. त्याला अशी एक ठरलेली उत्तरं नाही आहेत की हे असेल तर ते असेल. पण काही असे एक निकष आहेत का की हे असेल तर शक्यतो मी टाळतो? म्हणजे कुठलाही रोल करताना मी आधी विचारतो स्वतःला की मी ॲक्टर का झालो. मी अशासाठी ॲक्टर झालो की मला खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका जगता येतील. त्याचं साधं सिंपल उदाहरण आहे. एकसारख्या भूमिका करायचा
मला कंटाळा येतो. तेच करायचं असतं मी नोकरी केली असती, एकसारखंच आयुष्य जगायचं तर. त्यामुळे त्याचा मला कंटाळा येतो. मला रोज स्वतःला त्याच चेहऱ्यात पाहायचा मला कंटाळा येतो. त्यामुळे मी प्रयत्न करतो की माझा कुठलाही सिनेमा, कुठलीही कलाकृती आधीसारखी नसेल. म्हणजे बालगंधर्व लोकमान्य झाल्याच्या झाल्या मी त्यांच्यासारखंच काहीतरी केलं नाही किंवा त्यांच्याच कपड्यांमध्ये स्वतःला विकलंही नाही सुपारी घेऊन. त्याच्यामध्ये मी फुगे केला जो कम्प्लिटली अपोजिट होता बालगंधर्व आणि लोकमान्यपेक्षा. त्याच्यानंतर मी एक अत्यंत घाणेरडा विलन केला का मला आधी स्वतःला त्या इमेजमधनं बाहेर पडायचं होतं आणि मला लोकांनाही सांगायचं होतं की मी लोकमान्य नाही, मी बालगंधर्व नाही, मी ह्याच्यातलं कोणीच नाही आहे, मी ॲक्टर आहे जो तुम्हाला सतत वेगळाच दिसणार आहे. त्यामुळे आता या पॉईंटला मला कुठल्याही एका ठराविक साच्यामध्ये सापडून घेण्याची भीती नाही वाटत. पण मला असं वाटतं की हो, कधीकधी सिनेमा नसतो बरा, पण मी एक सिनेमा फक्त मला आंधळा आणि ढोलकीवाला असं एकत्र मिळाला म्हणून मी केला. तो फार बरा नाही झाला, पण मी कधी आंधळ्याचा रोल नव्हता केला, मी कधी ढोलकीवाला नव्हता केला. मला ते जाणून घ्यायचं होतं. म्हणजे मला ते एका शिकायचं प्रकारे होतं. नाविन्य हे सुद्धा निकष माझ्यासाठी नाविन्य म्हणून म्हणलं की एक्साइटमेंट त्यातली तुला काय वाटते. दरवेळेस गरजेचं नाही की त्याच्यातनं खूप पैसेच मिळतील. तुला एक्साइट काय करते तुझ्यातल्या ॲक्टरला. आणि मग कधी कधी जर का कदाचित त्या दिग्दर्शकावर किंवा काय म्हणत त्या निर्मितीवर आणि त्या स्क्रिप्टवर भरोसा नसेल, पण मला जो भाग मिळाला आहे तो मात्र मला खूप एक्साईट करतोय, तरी सुद्धा तसंही होतं खूप वेळा होतं. खूप त्रास दिला ज्या भूमिकेने, असं तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे की मला घाणेकरने खूप त्रास दिला, प्रचंड त्रास दिला. म्हणजे हातालाच लागत नव्हते ते माझ्या. म्हणजे कसं त्यांच्यापर्यंत पोचायचं हेच मला कळत नव्हतं. तर माझा सगळ्यात जास्त त्रास झाला असेल माझ्या दिग्दर्शकाला अभिजित देशपांडेला, कारण त्याचं खूप डोकं खाल्लं मी. त्या मनाने बालगंधर्व लोकमान्य त्यांचा रस्ता दिसत होता, घाणेकरांचा रस्ताच दिसत नव्हता मला की पोचू कसं मी त्यांच्यापर्यंत. आणि त्यांच्याबद्दल का डॉक्युमेंटेड काही गोष्टी होत्या. डॉक्युमेंटेड असतात, पण मला असं वाटतं की माझ्या दिग्दर्शकाच्या मनात काय आहे आणि त्याच्या स्क्रिप्टमध्ये काय ते जास्त महत्त्वाचं आहे. बरोबर. कारण माझं वाचन, माझा अभ्यास एकीकडे, पण जे मला सादर करायचं ते वेगळं आहे. मी माझ्या डोक्यातले घाणेकर माझा अभ्यास घेऊन गेलो तर ते दोन घाणेकर एकमेकांशी भांडायला लागतील. त्यामुळे अभिजितच्या डोक्यात काय आणि तो घाणेकरांना कसं बघतोय ते महत्त्वाचं होतं. आणि त्याचं विजन पूर्ण क्लिअर होतं, कन्फ्यूज मी होतो. त्यामुळे रोज सकाळी उठल्यानंतर रात्री पॅकअप होईपर्यंत प्रत्येक सीन, प्रत्येक शॉट मी त्याला इतकं छळलं आहे, कारण तो खरंच खूप अवघड रोल होता. म्हणजे मोस्ट डिफिकल्ट रोल आत्तापर्यंतचा माझा. नाही, आणि हे पर्सनल ओपिनियन आहे, पण मला असं वाटतं सगळ्यात आवडलेलं काम पण आहे ते. त्यामुळे कदाचित ते Because of तो हा- writing आणि नाही, आणि आता ही म्हटली तशी कदाचित आपल्याला जेवढं आपल्याला अवघड जातं तितकं आपण जीव आणखीन होतो त्यात. निवड मला असं वाटतं की ते दिग्दर्शकच हा एकमेव क्रायटेरिया आहे. म्हणजे मला समजा 30-35 दिवस शूटिंग करायचं आहे, 40 दिवस शूटिंग करायचं आहे, तर ह्या माणसाचं आता मला रोज 12 तास ऐकायचं आहे, तर मला तेवढा एकच क्रायटेरिया वाटतो. मी असं बऱ्याचदा झालं पण आहे माझं की स्क्रिप्ट मला खूप आवडलं आहे, पण दिग्दर्शकावर मला भरोसा नाही वाटत आहे, म्हणून मी सिनेमा सोडला आहे. आणि चांगल्या दिग्दर्शकांबरोबर कच्चं स्क्रिप्ट आहे आत्ता, आपण ह्यावर मिळून काम करू, पण तरीही त्या दिग्दर्शकाबरोबर काम केलेलं आहे. मी ॲक्च्युली क्रांतिज्योतीचंच आत्ताचं उदाहरण आहे की स्क्रिप्ट अजून तसं तयार होतं, पण मला तो करायचाच होता सिनेमा. सो मला तो एकमेव क्रायटेरिया वाटतो की दिग्दर्शकावर पूर्ण भरोसा असणं, त्याला पूर्ण आपण सरेंडर व्हायच्या सुद्धा तो पात्रतेचा वाटणे एवढाच मुद्दा वाटतो. मी तुझं उत्तर आधी ऐकतो आणि परत ह्याच्यावर, कारण लिटरली पुढचे प्रश्न गिळल्यासारखं चाललंय, कारण सरेंडर बद्दलच बोलायचं. गट फिलिंग आणि मजा आली पाहिजे, हे पण क्रायटेरियाज असतात. राईट. ते दुसरं ह्याच्यात थोडंसं पुढे जाणारा मला एक थॉट आला की शेवटी कसं होतं माहिती आहे का, की यू ॲक्च्युली डिफाईन युअर सेल्फ बाय द चॉईसेस यू मेक. म्हणजे तुमची निवड तुम्ही काय आहात हे ठरवते, किंवा लोकांपर्यंत तसं प्रतीत होतं असं म्हणूया. म्हणजे आपण असं म्हटलं की ह्या 4 गोष्टी आल्यात, ह्यातली एक जर निवडायची असेल तर हे खरंच आहे की रोलमध्ये एक्साइटमेंट हवी, दिग्दर्शकाशी जमायला हवं. ह्या इतक्या विशविशित गोष्टी आहेत खरं तर. म्हणजे असं होत नाही की सगळंच म्हणजे हेही आवडत नाही मला, तेही आवडत नाही, पण हे चांगलं आहे, तर ते चांगलं नाही होऊ शकत काम. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की इट इज अ टीम एफर्ट. त्यामुळे तुला त्या निवडीमध्ये असं अनेक वेळा माझ्या बाबतीत झालं आहे की हे खूप मला आवडलं आणि नंतर काही वेगळंच ते समोर दिसलं. अशा वेळेला काय होतं की अरे मी काहीतरी ठरवून गेलो होतो, पण ते काही
झालं नाही. असं अनेक वेळा अशी निराशा पदरी पडलेली आहे. म्हणजे ह्याचा एक तू ड्यू डिलिजन्स करू शकतोस, बट यू विल नॉट बी एबल टू डिफाईन एनिथिंग. आणि ती त्याची खरं तर गंमत आहे. जसं सुभाषबाबूंची भूमिका करताना मला असं वाटतं ती 2 वर्ष त्याला पूर्णपणे दिलेली होती. त्यामुळे म्हणजे केसही कापले होते आणि दुसरं काही काम करताही येत नव्हतं. त्यावेळेला म्हणजे प्रत्येक नटाला असं वाटत असतं ना की असा रोल पाहिजे आणि असा मोठा रोल पाहिजे, मग काहीतरी असं गेटअप पाहिजे, म्हणजे विक्रम गायकवाड आपला मेकअप करतोय 2-2 तास आणि आपण काम करतोय. नाही, असं लँग्वेजवर काम झालं पाहिजे किंवा जर्मन ॲक्टर्स आपल्या समोर पाहिजेत. म्हणजे जी काही विशलिस्ट होती ती सगळीच एकदम सगळी तर तेव्हा असं लक्षात आलं. म्हणजे याचं कारण असं एक 16-17 वर्ष काम करून झाली होती आणि मग ते काम आलं. तर ते जसं श्याम बेनेगल म्हणायचं तसं तुझं सगळं आधीचं पुसून काढण्यात आधी 6 महिने जावे लागतील, मग काहीतरी नवीन तुझ्यावरती. तर तसा तर तोवर असा गंड नाही म्हणणार, पण तोवर असं वाटत होतं की एवढं काय म्हणजे हे मला येतच, ते मला येतच. तर तो सगळा जो भाग होता म्हणजे अनेक छोट्या छोट्या गोष्टी होत्या की बोलताना सुद्धा अगदी असं खाली बघत बोलतायत वगैरे अशी एक सवय लागली होती. किंवा सरळ असं ह्याच्याकडे पाहायचं आहे तर आधी असं बघायचं, मग खाली बघायचं, मग ह्याच्याकडे बघायचं वगैरे असं एक. म्हणजे वाय आर यू डुईंग दिस, म्हणजे वाय आर यू नॉट फ्रॉम हिअर गोईंग हिअर. इतकं आपल्याकडे कोणीतरी क्रिटिकली पाहतं आहे आणि आपल्यातनं काहीतरी एक नवीन आणायचा प्रयत्न करतायत. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, बट दे डिफाईन अ कॅरेक्टर. तर तसा म्हणजे किंवा आता समजा 40 एक पुस्तकं ह्या स्क्रिप्टमध्ये लागलेली आहेत आणि तर ही 40 पुस्तकं तर वाचावीच लागतील. म्हणजे हे आपल्याला असं वाटतं की अच्छा हो का, हो. म्हणजे ह्याचं कारण असं, हा सीन नंबर 12 आणि 13 मध्ये 6 महिने गेलेत. त्यात काय घडलंय हे काही सिनेमात नाही आहे, पण तुला माहीत असणं जरुरी आहे. हा जो भाग आहे तर तो जो म्हणजे टिल इट बिकम्स युअर सेकंड कल्चर वी विल नॉट रोल. आता इतकं सगळं त्याच्यात केल्यानंतर मला असं लक्षात आलं की तो तेवढा अभ्यास जर झाला असेल तर बाय द टाईम युअर ऑन सेट युअर ॲक्च्युली रेडी. पण इतकं सगळं करण्याचा अख्ख्या 40 वर्षात एकदाच क्षण आला ना. म्हणजे मला असं म्हणायचं आहे, हे सगळं करायला आवडेल की पुन्हा पुन्हा, पण तसं मटेरियल समोर येत नाही. म्हणून मी असं म्हटलं ना की जसं दुसरं त्याचं उदाहरण असं आहे की समजा दिनकर भोसले, शिवाजीराजे भोसले बोलतोय, ह्याच्यात म्हणजे तो जो अँगस्ट आहे मराठी माणसाचा, जो संजय पवारमध्ये आहे, जो महेश मांजरेकरमध्ये आहे, काही अंशी माझ्यात आहे, पण मी इतक्या जोरात ते अवसान आणलं आहे. याचं कारण असं की मला ते दोघं म्हणत होतं ते सगळं पटत होतं आणि मी कन्व्हिन्सही झालो होतो. आता टू रीच दॅट पॉईंट कोणीतरी सतत म्हणजे त्या रायटरनी आणलंय महेश हॅज, तर ते अँगस्ट किंवा ते अंगात येईपर्यंत ते काही केल्या. मला प्रत्येक वेळी असं वाटायचं ते करताना की आत्ता मी हा उगाचच रागवतोय ह्याच्यावर, पण ते नाही आहे, तो खराच सात्विक संताप आहे कोणाचा तरी. आणि ते सगळं म्हणजे त्यावेळेला असं वाटतं. आणि त्याचा रिझल्ट पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ॲक्च्युली आय रीच दॅट पॉईंट जेव्हा एक सिनेमा होता जो प्रेक्षकांपर्यंत पोचला, त्यांच्या मतांमध्ये बदल घडला, तो पुन्हा एकदा आपल्यालाच लोकांनी येऊन सांगितलं की अरे तुम्ही ते त्याच्यात सांगितलं ते. तर हा जो भाग आहे हा समजा माझ्या आयुष्यात एकदाच झाला आहे शिवाजीराजेमध्ये, की जेव्हा अगदी लोकांनी येऊन सांगितलं, किंवा त्यावेळेला जो मराठी सिनेमा त्याच्या आधी होता आणि त्याच्यानंतर होता, ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. की तर तो जो भाग होता की त्याच्यामध्ये की अरे पण ते तुझंच होतं ना ते, असं वाटेपर्यंत. म्हणजे आता लोकांना हे मी सांगितलं तर अच्छा इतकं होतं, आम्हाला वाटलं की ठीकच आहे म्हणजे नाही का, तर ते तितकंच नव्हतं असं मला म्हणायचं आहे. पण त्याच्यात हा जो म्हणतोय तोच मुद्दा येतो परत की सरेंडर, पूर्णपणे ज्या डिरेक्टरला सरेंडर करता येतं त्याच्याबरोबर काम करताना अर्थात वेगळी मजा येते आणि आपण वेगळ्या पद्धतीने अप्रोच करतो, पण अर्थात ते सतत शक्य नसतं.
म्हणजे आपला काय म्हणतो इगो असेल किंवा आपला अनुभव असेल किंवा आपला काय म्हणतात आपल्याला स्वतःला पण कळायला लागतं काही दिवसांनी, क्राफ्ट कळायला लागतं. आपण लेखक बनत जातो एका प्रकारे, नट असलो तरी दिग्दर्शक बनत जातो. आपल्याला कदाचित आता उदाहरणार्थ निपुणवरून सारखे यंग डिरेक्टर झाले, त्यांच्या आधी तुझा एक अनुभव आलेला असतो आणि आपल्याला माहिती आहेत की ते खूप म्हणजे मेहनतीने आत उतरणारी मुलं आहेत, की असं नाही की असं कोणीतरी आलं आहे आणि एक सिनेमा बनवला आहे. पण तरीसुद्धा एक आपला अनुभव असतोच. तर ते सरेंडर करणं हे किती अवघड जातं आणि कधी म्हणजे त्याचं शक्यच नाही झालं असं झालं आहे का? म्हणजे नाव नाही घेतलं तरी चालेल, घेतलं तर उत्तम, पण नाव नाही घेतलं तरी चालेल. पण असं झालं आहे का आणि त्यावेळेस आपण कसं त्याच्याशी डील करतो? मला असं वाटतं की सरेंडर करणं खूप सोपं आहे. त्याच्यात काही वेगळी बुद्धी किंवा ताकद लावायला लागत नाही. तो दिग्दर्शक आहे, त्याच्या नजरेतनं आपण सिनेमा बघतोय आणि जे विजन आहे ते त्याचं आहे. एकदा हे आपण मान्य केलं की आपण सरेंडर व्हायला पाहिजे आयडियली. बऱ्याच वेळेला त्याच्याशी तुझं पटत नाही, काही तात्विक मतभेद असू शकतात प्रेझेंटेशनवरनं. कॉन्सेप्च्युअली जर तू त्याच्याशी घोळ घालावंस तू करतोसच कशाला मुळात फिल्म. काही काही वेळेस परफॉर्मन्ससाठी असू शकतं की तुला असं वाटतं की हा सीन मी ह्या पद्धतीने केला तर तो जास्त पोचेल. त्याला असं वाटतं की नाही तू या पद्धतीने नको करू, तू या पद्धतीने कर, तो पोचेल. पण त्याच्यासाठी एक चर्चा होण्याची एक संधी त्या दिग्दर्शकाबरोबर असली पाहिजे. फायनली तू त्याला करून दाखवू शकतोस, त्याला पटलं तर ते राहू शकतं, फायनली त्याला जे पाहिजे तेच करणार. पण मला असं वाटतं की मला ते खूप सोपं जातं. म्हणजे मी सचिनचं उदाहरण देईन की मला अदूर सरांबरोबर काम करायचं होतं, गोपालकृष्णनबरोबर, मल्याळम सिनेमा. आणि मला असं कळलं होतं की ते शोध घेत आहेत आणि त्यांना माझा चेहरा आवडला, इतकंच मला कळलं होतं. पुढचं मी त्यांना जाऊन भेटलो, मी त्यांना कन्व्हिन्स केलं की मी कसा योग्य आहे. मी काम केलं त्यांच्याबरोबर, कारण मला काम करायचं होतं त्या माणसाबरोबर जो भारतातला एक मोठा दिग्दर्शक म्हणून गणला जातो. मला शिकायचं होतं. मी 8-10 दिवस त्यांच्याबरोबर काम करून शिकलो. मी तेच गोविंदजींबरोबर केलं, गोविंद निलानीबरोबर. आणि तेच तितक्याच सिन्सिअरली मला एका नवीन मुलगा, समजा आम्ही पहिल्यांदाच डिरेक्टर आहे, तर मी तितकंच कम्फर्टेबल असतो त्याच्यावर काम करताना. कारण मी प्रयत्न करत असतो की तो काय प्रकारे सिनेमाकडे बघतोय, तो काय प्रकारे विषयाकडे बघतोय, तो काय प्रकारे माझ्या व्यक्तिरेखेकडे बघतोय. पण असं कॉन्फ्लिक्ट कधीच तयार होत नाही. मला कधी कधी कॅरेक्टरला सरेंडर करायला कॉन्फ्लिक्ट तयार होतो. म्हणजे माझी एक पर्सन म्हणून मी स्वतःची एक व्यक्ती आहे. काही एथिकली काही गोष्टी माझ्या आहेत आणि त्या कॅरेक्टरमध्ये नसतील तर मला त्याचा खूप तो ब्रिज क्रॉस करायला मला खूप मदत लागते कधी कधी आणि त्याचा मला त्रास होतो. पण म्हणजे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही सरेंडर नाही झाला तर तुम्ही नाही काम करू शकत. मग ते हातचं राखून काम केल्यासारखं होतं. मी हातचं राखून काही न करणारी व्यक्ती आहे, म्हणजे पर्सनली सुद्धा. त्यामुळे मला ते हातचं राखून मला काहीच जमत नाही. मला असं वाटतं की सरेंडर झाल्याशिवाय छान भिडत नाही लोकांना. काहीतरी आणि एक प्रत्येकाची असतं. स्टाईल वेगळी असते. वेगळी प्रत्येक असते. दिग्दर्शक वेगळा असतो. कोणी तुला खूप छान एक्सप्लेन करून सांगतो, कोणी तुला फक्त सीन सांगतो की तर त्याची अपेक्षा असते की तुला घेतलंय तर तू त्याच्यावर काम करशील. त्यामुळे गरजेचं नाही की प्रत्येक दिग्दर्शक तुला एकाच पद्धतीने सांगेल. त्यामुळे तू रेडी असलं पाहिजेस या सगळ्या माणसांबरोबर काम करायला. आणि माझे मतभेद नाहीत. मी खूप वेळा इंटरफेअर करतो, नॉट इन स्क्रिप्ट पण इन शेड्यूल. कारण आता मी निर्माता म्हणूनही काम करतो, दिग्दर्शक म्हणूनही काम करतो, मी नट म्हणूनही काम करतो आणि एकाच वेळेस अनेक कामं एकत्र करण्याची मला सवय असल्यामुळे मी कधी कधी शेड्यूल वाईज त्याला सांगतो की अरे तू हे लावलंयस पण हे तुला असं वाटतंय का हे होईल. मला ते मी बोल त्यामुळे खूप वेळा मी त्याला की हे बघ आता आणि तुझा वेळ, निर्मात्याचे पैसे, असं सगळं दिसत असतं ना आता, कारण सगळ्याच भूमिकांमध्ये. तर त्या बाबतीत मी कधी कधी सांगतो, मी स्क्रिप्टच्या बाबतीत मी इंटरफेअर करायला जात नाही, मी रोलच्या बाबतीत इंटरफेअर. हां, नाही पण असं मी म्हणतो की सुरुवातीच्या काळात किंवा हे जेव्हा आपल्याला कळत नसतं की आपण हे बरोबर करतोय की नाही किंवा आपल्याला चॉईसेस नसतात आणि आपण उगाच हो म्हटलंय आणि त्याच्यानंतर कॉन्फ्लिक्ट तयार झाला, असंही कधी झालेलं नाही. बाबूरावला पकडा बँकॉक ना. तेव्हा एका पॉइंट नंतर मी ठरवलं की ही माझी पहिली इंटरनॅशनल ट्रिप आहे. फोकस ऑन दॅट. ऑफकोर्स असं झालंय आणि मला असं वाटतं की ह्याच्यातूनच तुम्ही शिकता. आणि आपण अशा खूप फिल्म्स, आय एम शुअर इथे बसलेल्यांच्या सगळ्या अशा फिल्म्स आहेत की त्याचा एक फेस्टिवल होऊ शकतो वेगळा. पण दॅट्स हाऊ यू लर्न. मला असं वाटतं की ठीकच आहे, असे एक्सपिरियन्स नाही आले तर कसं कळणार की हे चूक, हे ब्लॅक, हे व्हाईट.
पण मला असं वाटतं की अशी उदाहरणं प्रत्येकाची आहेत. म्हणजे माझ्या ह्याच्यात मी एक बळीराजाचं राज्य येऊ दे नावाचा सिनेमा केला होता आणि मला हे इतकी वर्ष आई म्हणायची, हे तुमचे जे चेहरे आहेत ना, हा काही चेहराच नाही आहे, हा तुम्ही ग्रामीण चित्रपट वगैरे नाही करू शकत. सूर्यकांत, चंद्रकांत हे मराठी सिनेमाचे चेहरे आहेत. पाटलासारखं वाटलं पाहिजे, तुम्ही मिशा लावल्यात तरी होणार नाही. तर मला असं वाटायचं की नाही, हे मला करावं लागेल. नंतर मी एक बळीराजाचं राज्य येऊ दे नावाचं अतिशय चांगले निर्माते होते ते, आणि तो सिनेमा पाहिल्यानंतर मला असं वाटलं की हे खरं आहे की ह्यात आपण नाही, तो मी नव्हेच. हे मला शक्य नाही. आणि मला खूप वाईट वाटलं होतं की तो जो एक ग्रामीण महाराष्ट्राचा जो चेहरा होता तो आपल्याला नाही कन्व्हिन्सिंगली करता आला. पण हे त्यावेळेला मला स्क्रिप्टमध्ये असं वाटलं होतं की मी हा सगळा रुबाब आणि ते सगळं करू शकतो, पण इट डिडंट हॅपन. म्हणजे असं खूप वेळा बऱ्याच लोकांच्या बाबतीत घडलेलं आहे. सरेंडर बद्दल माझा तेवढंच माझं म्हणणं आहे. नाही, मला आता मी मला फक्त थोडंसं एक ह्याच्यात त्यात सांगतो फक्त, मला हे नाही कळत बऱ्याचदा की तो डिरेक्टरला असं वाटत असतं तो त्याची एक फिल्म बनवतो आणि त्याने आपल्याला भाड्याने बोलवले त्या सेटवर. म्हणजे अशा सेटवर म्हणजे अशा लोकांबरोबर काम करायला नको. म्हणजे सरेंडर होणं म्हणजे मी तुझं पूर्ण ऐकीन, बरोबर आहे, पण माझंही काही म्हणणं ऐकून तरी घे, हा त्याचा मुद्दा. आणि असं तर नाही होत की आपण विदाऊट कॉन्फ्लिक्ट काम करत राहतो. होतच कुठल्या ना कुठल्या तरी सेटवर आपल्याला असं वाटतं की अरे मला हे थोडंसं समजून घेतलं तर बरं होईल, कारण काय मी ह्या कारणाने म्हणतोय. त्याला काहीतरी असं नाही आहे की आंधळेपणाने आपण म्हणतोय की मला वाटतंय म्हणून आपण असं करूयात. आणि त्या क्षणी नट म्हणून आपली जबाबदारी काय, म्हणजे हे सोडून द्यायचं, शेवटी तो दिग्दर्शकाचाच प्रश्न आहे का आपण थोडंसं त्याच्याबद्दल हट्ट धरणं गरजेचं असतं. शेवटची बॉटम लाईन ही दिग्दर्शकाची आहे. तू तुझं म्हणणं मांडू शकतोस, तेवढा एक कम्फर्ट झोन तुमच्यात असला पाहिजे, असेल तर उत्तम. पण याचा अर्थ तू सांगितलेलं होईल हा हट्ट तुझा नसला पाहिजे, कारण तू फक्त ॲक्टर आहेस. त्याच्यासाठी फक्त तू एक ॲक्टर आहेस, त्याच्या अख्ख्या अनेक लोकांमधला एक घटक आहेस महत्त्वाचा. तुझ्यासाठी ही फिल्म नाही चालली, त्याच्या विजनसाठी ही फिल्म चालली. त्याच्यामुळे तुझं म्हणणं मांड, तुला मनापासून जे वाटतं ते सांग. त्याला जर पटलं तर तू करेल. तू त्याला हे सांगून बघ की आपण दोन्ही कर. तू एडिट बघताना तू ठरव की तुला कुठला योग्य वाटतंय. हे पण सगळं घडू शकतं, पण शेवटचा कॉल त्याचा अखेर डिरेक्टर्स कॉल. म्हणजे मी म्हणलं तसं की माझं ऐकू नकोस पण ऐकून तरी घे, अशा वातावरणात काम करणं जास्त बरं वाटतं. आणि आम्ही असं म्हणजे मला असं वाटतं की माझ्या सगळ्याच दिग्दर्शकांनी हा त्यांचा मोठेपणा आहे की ते फ्रीडम मला दिला आहे. त्यांनी कधीच असं सांगितलं नाही की नाही हे करायचं नाही, याच्यावर काही प्रश्न नाही विचारायचे. प्रत्येकानेच दिला आहे. मग तो नवीन असो, जुना असो, मग ते गोविंदजींसारखे असो, अदुर सरांसारखे असो, किंवा आत्ताचा नवीन आलेला एखादा मुलगा असो. मला हा कधीच प्रॉब्लेमच मला जाणवला नाही सेटवरती, कधीच नाही. नाही, पण मला असं पण म्हणा, सेटवर मजा येणं इज व्हेरी ओव्हर रेटेड. या सगळ्या ह्याच्यात या दिग्दर्शकाबरोबर काम करायला मजा आली तर ते चांगलं होतं वगैरे हे असं मला नाही वाटत. एक दोनदा असंही झालं की अजिबात मजा नाही आली. ते दिग्दर्शकाबरोबर त्रास झाला, टॉप टू बॉटम, पहिल्यापासून शेवटपर्यंत अख्खा शूटिंगचा त्रास झाला. त्याच्याबरोबर काही पटलं नाही तरी ते प्रोडक्ट पण चांगलं झालेलं आहे. हे सगळ्या PR मध्ये तू सांगितलंस की खूप मजा आली सेटवर वगैरे. आपल्या ह्याच्यात नाही पण असं होऊ शकतं. हो, मॅन्डेटरी नाही की दिग्दर्शकावर जमलं तरच सिनेमा चांगला होतो. म्हणजे न जमता सुद्धा सिनेमा चांगला होऊ शकतो. आणि खूप मजा आली तरी काही चांगलं होईलच असं नाही. म्हणजे ती आपल्याला आलेली असते shooting. व्यक्त होण्यासाठी अभिनय हा मार्ग कधी आणि का निवडला? तुमच्या म्हणजे प्रवास नाही जाणून घ्यायचा, काही तो क्षण असेल किंवा का तो चॉईस केला, ह्याच्याबद्दल बोलण्यापासून सुरुवात करूया. या मार्गाने मला निवडलं असं मी म्हणेन, कारण माझं काही अभिनय क्षेत्रात कोणी आहे किंवा माझा काही विशेष प्लॅन होता किंवा मी आरशात बघून डायलॉग म्हणायचे, स्वप्न बघायचे असं काहीच नाही आहे. खूप ॲक्सिडेंटली हे सगळं घडलं. आणि सुरुवातीला माझ्यासाठी हे एक पैसे कमावण्याचं साधन होतं. नंतर मला त्यातली हळूहळू मॅजिक आणि त्यातले लेयर्स उलगडत गेले. जशी जशी मॅजिक आणि लेयर्स उलगडत गेले तशी तशी मी त्याच्यामध्ये अजून ऋतून आणि मुरून काम करू लागले. आणि असा माझा काहीसा प्रवास आहे. या मार्गाने मला चूज केला असं मला वाटतं. आणि आता मला असं वाटतं की बरं झालं चूज केलं, कारण मी बाकीचं काही एवढ्या नीटपणे करू नाही शकत असं मला वाटतं.
मी खरं इंटर कॉलेजिएटमध्ये नाटकात काम करायचो आणि तीच खरं सुरुवात होती. आणि तेव्हा आता अभ्यास संपवायचा आणि आता नोकरी करायची वगैरे अशा याच्यात होतो. आमच्याकडे पार्ल्यात काय म्हणतात त्याला, सांस्कृतिकदृष्ट्या अतिशय सजग गावात असल्यामुळे आमच्याकडे सभासद योजना होती आणि नाट्यवाचन होतं. आणि तर त्या सगळ्याचा एक प्रभाव होता आणि ती एक नवीन ॲक्टिव्हिटी म्हणून सुरू झाली. नंतर आवड निर्माण झाली असं म्हणूया, कारण नंतर मी नोकरी करत होतो आणि त्यावेळेला असं वाटत होतं की फावल्या वेळात माझा नाटकाचा प्रयोग होतो किंवा उरलेल्या वेळात मला हे करता येतं. म्हणजे मागे वळून आता हे खूप इंटरेस्टिंग सांगता येईल, पण हे खरं आहे. आणि तर त्यावेळेला असं वाटलं नव्हतं की पूर्ण वेळ मला हे करता येईल किंवा हे मला शक्य होईल. पण आई माझी खूप हौशी होती. म्हणजे तिचं असं म्हणणं होतं की अरे ते सगळेच करतात, हे तुला करता येईल. म्हणजे खरं तर मुभा होती म्हणून हे धाडस झालं, इतकं साधं आहे. आणि त्याच्यानंतर असं आपण असं म्हणूया की समजा विनय आपटे आमचे गुरु आहेत किंवा विनयच्या नाटकांमध्ये काम करून करून खरं तर सुरुवात झाली होती. आणि त्यावेळेला त्याच्याकडे बघून त्याची एक अशी पर्सनॅलिटी होती की तो असं असं ओढून नेऊ शकेल किंवा असं खूप मॅग्नेटिक माणूस होता तो. आणि हे जे ह्याला येते हे मला येईल इथवर त्यांनी आम्हाला आणलं असं म्हणूया. म्हणजे कोणाचा तरी आपल्यावर एवढा मोठा प्रभाव पडेल आणि विल बी स्वेड बाय इट, हे मला अगदी नक्की जाणवलं. आणि त्यातनंच खरं सुरुवात झाली आणि सगळंच काय म्हणतात त्याला वन बाय वन झालं. म्हणजे एकांकिका, स्टेट कॉम्पिटिशनचं नाटक, प्रायोगिक नाटक, व्यावसायिक नाटक, टेलिव्हिजन, सिरियल, मग सिनेमा. चेन ऑफ इव्हेंट्स. नथिंग हॅपन्ड ओव्हरनाईट. आणि त्याची गंमत आहे. म्हणजे मला मागे वळून बघताना खूप मजा वाटते त्याची. म्हणजे आता मी असं सहज म्हणतो की अरे इतक्या वर्षापूर्वी, हे 30 वर्षापूर्वी आणि 40 वर्षापूर्वी. आता ते खूप असं सेक्शन वाईज सांगायलाही आवडतं की हे असं झालं तर त्यामुळे असं झालं आणि त्यामुळे असं झालं. म्हणजे इट इज मोर रिफाईंड नाव. पण त्यातली खरी गोष्ट अशी आहे की त्याची आवड हळूहळू लागली आणि त्याचं रूपांतर करिअरमध्ये झालं. बरोबर. माझ्या घरच्यांनी लादलं हे क्षेत्र माझ्यावर असं मला ऑनेस्टली वाटतं. कारण काहीच कळायचं नाही तेव्हा. म्हणजे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन असेल, तिथे आई बाबा घेऊन जायचे, काहीतरी नट्टापट्टा करून काहीतरी सादर करायला शिकवायचे, तिथे घेऊन जायचे. मग पूर्वी पेपरमध्ये जाहिराती ज्या यायच्या, कलाकार पाहिजेत पुण्यात, ते असे केबिन घ्यायचे भाड्याने 1 महिनाभर आणि मग ते तुमच्याकडनं पैसे घ्यायचे आणि मग ते गायब व्हायचे 1 महिन्याने. आणि केबिन भाड्याने घेतलेलं असायचं. तर तशाही ठिकाणी पैसे भरून माझ्या घरच्यांना वाटायचं की तसंही काम मिळतं पण बहुधा. त्यांना इच्छा होती करायची. हा, मला असं वाटतं माझ्या आईला इच्छा होती. म्हणजे माझी आई अक्कलकोटची आहे, तर ती शाळेत कॉलेजमध्ये वगैरे भरपूर असं डान्स कॉम्पिटिशनमध्ये काय त्यांच्या गॅदरिंगमध्ये वगैरे सहभागी असायची. पण तिला कधी तसं स्कोप मिळालं नाही किंवा घरच्यांचा काही या सगळ्यात काही सपोर्ट नव्हता. त्यामुळे मला असं वाटतं कुठेतरी असं आईनी बहुधा तिचं एक जे स्वप्न होतं ते माझ्यामार्फत पूर्ण केलं का असं मला वाटतं. पण सुदैवाने मलासुद्धा असं 6वी-7वीत जेव्हा मी आलो शाळेत, जेव्हा 1-2दा कॅमेरा फेस केला, त्यानंतर मलाही हे खूप जास्त आवडायला लागलं. पण कॉलेजमध्ये गेल्यानंतर ह्या सगळ्याचा थोडा सिरियसनेस वाढला. म्हणजे तोपर्यंत असं वाटायचं की मला इंजिनियर आणि ॲक्टर व्हायचं आहे वगैरे किंवा MBA करून ॲक्टिंग करायची वगैरे. कॉलेजमध्ये आल्यावर मला असं लक्षात आलं की मला पूर्णपणे हेच करायचं आहे, मला फक्त फुल टाईम अभिनयच करायचा. मला ॲक्च्युली बिलकुलच नाटकाची आणि अभिनयाची आवड नव्हती, कधीच नव्हती लहानपणापासून. आमच्याकडे बालनाट्य शिबिरं व्हायचे उन्हाळी सुट्टीच्या काळात. तेव्हा 6वी-7वीच्या कटकटातील सुट्टीमध्ये वडिलांनी नाव नोंदवलं की 15-20 दिवस त्या नाटकामध्ये जाऊन काहीतरी शिकेल बिकेल. आणि त्या सगळ्या शिबिरातल्या मुलांचं मिळून एक नाट्य महोत्सव व्हायचा, बालनाट्य महोत्सव. 15-20 दिवस जे काही शिबिरात शिकलो आहे त्याच्यातनंच बालनाट्य. तर पहिलंच नाटक मला त्याच्यात महत्त्वाचा रोल होता आणि दुसऱ्याच दिवशी मला काढून टाकण्यात आलं कारण मला जमत नव्हतं. त्याच्यानंतर मी कधीच नाटकाकडे वळलोच नाही. मग मी बॅकस्टेज केलं, लाईट्स केले, म्युझिक ऑपरेट केलं,
कपडे सांभाळले वगैरे वगैरे. कॉलेजमध्ये आता ती सगळी बाल मोठी झाली होती, त्यामुळे कॉलेजमध्ये आमच्याकडे एक सोहम करंडक नावाची स्पर्धा व्हायची पुण्यात. तर त्या एका स्पर्धेमध्ये आमच्या एका मित्रांनी बळबळाने मला एक भूमिका करायला लावली, जी मला बिलकुल इच्छा नव्हती. ती झाल्यानंतर मला असं वाटलं की अगदीच वाईट नाही आहे हे, म्हणजे बरं आहे, इंटरेस्टिंग आहे. आणि खरं व्यसन लागलं ते कॉलेजमध्ये. मला असं वाटतं की तो पूर्ण FY ते MCOMचा काळ, पुरुषोत्तम करंडक, फिरोदिया करंडक या ज्या स्पर्धा आहेत पुण्यातल्या, आणि त्याच्यात काम करणारे माझे कंटेम्पररी सगळे, त्यांची नाटकं बघून, त्यांच्याकडे बघून, ते कशा प्रकारचं काम करतायत ते बघून, आणि नेमकं त्याच काळात मी कॉलेजमध्ये पुरुषोत्तम करत असताना माझं आणि मंजिरीचं अफेअर झालं होतं, माझ्या बायकोचं. आणि ती तेव्हा बरोबर 4-5 वर्ष ती कॅनडाला गेली होती. आणि तो जो एक मोकळेपणा माझ्यात आला होता ती नसतानाचा, तर तो सांभाळणारं तितकंच काहीतरी एक मोठं माध्यम मला हवं होतं, जे मला असं वाटतं की नाटक मला मिळालं, अभिनय मला मिळालं. आणि मग त्या प्रत्येक नाटकाची आवड, रुची वाढत गेली. आणि मग MCOMच्या शेवटाला येईपर्यंत आपण ह्याच्यातच काम करायचं हे ठरलं. तर त्याचा एक फॉलोअप प्रश्न होता की असा कुठला टप्पा होता किंवा क्षण होता का जेव्हा लक्षात आलं की आता परतणं शक्य नाही, आता आपल्याला दिस इज पॉईंट ऑफ नो रिटर्न, आता मी ह्याच्यात आहे? होता खरं की बँक कॉम्पिटिशन वगैरे अशा ह्याच्यात, म्हणजे मी अरुण नलावडे वगैरे मला खूप सिनियर आहे, पण ती सगळी जी अख्खी मंडळी होती, प्रदीप पटवर्धन आणि वाडकर आणि पाटकर आणि सगळेच. हे सगळे मुंबईतले, किंवा सुनील तावडे, बरं प्रत्येक म्हणजे मुंबईमध्ये प्रत्येक स्टेशनला ग्रुप होता. म्हणजे मी नावं सांगू शकतो, म्हणजे निनाद गोरेगाव, प्रयोग मालाड, नाट्य आराधना, असे मी प्रत्येक स्टेशनचा ग्रुप सांगू शकतो. त्यावेळेला टेलिव्हिजन म्हणजे 13 भागाची भूमिकाची जी मालिका होती ते सगळं खरं नवीन होतं. आणि तेव्हा असं वाटलं नव्हतं प्रेक्षक आपल्याला पाहतील किंवा ह्यातनं काहीतरी अर्थार्जनही होईल किंवा ह्याचं करिअर होऊ शकतं, असा काळच नव्हता तो. म्हणजे त्या 13 भागाच्या मालिका, काही प्रायोगिक नाटक किंवा व्यावसायिक नाटक, आणि सिनेमा जो होता तो इतकी दूरवरची गोष्ट होती की मला असं वाटायचं की हे तर आपल्याला शक्यच नाही आहे, म्हणजे अनलेस माझ्यासाठी कोणी सिनेमा बनवला तर. म्हणजे हे मी 85-86 म्हणजे 40 इयर्स अगो. म्हणजे मला असं कधीच वाटलं नाही की कोणीतरी आता मलाच घेऊन हे बनवणार आहे, किंवा जे आता किती सहज शक्य वाटतं ते तसा तो काळ नव्हता. पण मला असं वाटतं की माध्यमांतर म्हणजे एकांकिकेतनं, प्रायोगिक नाटकातनं, व्यावसायिकसुद्धा आमचं जरा सेमी प्रोफेशनलच होतं, जे विनेनी केलं होतं अफलातून नावाचं नाटक. आणि मग मी एक मोहन तोंडवाळकरांच्या नाटकात होतो, मी राष्ट्रपती, ज्याच्यात मोहन जोशी होते. आणि त्याच्यानंतर जेव्हा टेलिव्हिजनचं हे सुरू झालं किंवा झी TV आल्यानंतर इट वॉज बिग. आणि माझा एक खूप पॉप्युलर शो आला सैलाब नावाचा, ज्याच्यात मला असं वाटलं की आय एम ॲट अ पॉईंट ऑफ नो रिटर्न. म्हणजे मला आता हेच करायचं आहे, नाहीतर तोवर मी अजूनही नोकरी करूया अशा मानसिकतेत होतो. जी छोटी ॲक्टिव्हिटी म्हणून सुरू केली आहे ती खरं तर तितकी छोटी नाही आहे. ह्याचं रिअलायझेशन यायला सॅटेलाईट TV यायला लागला, असं म्हणूया. तुझ्यासाठी पण तसंच ते होतं काही? TV नी काही फरक पडला? नाही, TV नी मला असं वाटतं की अख्खी आमची जनरेशनच त्याला थँक्यू म्हटलं पाहिजे. कारण सचिन, मला असं वाटतं की सचिनची बॅच, त्याच्यानंतरची एखाद दुसरी बॅच असेल, आणि त्याच्या आधीची लोक जॉब करून नाटकात काम करायचं, म्हणजे बँकेत नोकरी करायचे किंवा बँकेत, म्हणजे माझ्या BST समोर मध्ये हे काम सगळे करायचे. जण बँकेतलेच लोक होते आसपास माझ्या. म्हणजे आजही मला राजेंद्र चावला वगैरे लोक दिसले की असं वाटतं की अरे हां, प्रयोग निनाद गोरेगाव वगैरे, असं ॲक्च्युली माझं आयडेंटिफिकेशन तसं आहे. करेक्ट. म्हणजे किंवा पार्ल्यात सुद्धा त्यावेळेला म्हणजे अनिल बांदिवडेकरची काय माध्यम, आमची एक शेफाली नावाची संस्था होती, प्रदीप वैद्य, मी, मिलिंद बिवलकर आणि अनेक मंडळी होती त्यात. म्हणजे प्रत्येक माणूस असं वाटायचं की कशाला तरी भिडलाय. आणि एका काळानंतर तो म्हणाल तसं की ही जी बँकेतली मंडळी होती ती सुद्धा म्हणजे खूप काम करत होती. म्हणजे जे अवेलेबल होतं काम त्याच्यात खूप काम करत होती. पण TV आल्यानंतर तो एक कॉन्फिडन्स, नंतर तुला
आता नोकरी करून करिअर करावं का हा प्रश्न नाही पुढं पडला. कारण टेलिव्हिजननी डेली सोप आणि ते सगळं सुरू झाल्यानंतर म्हणजे मला असं वाटतं 2000च्या आसपासच 1999-2000च्या आसपास तेव्हा खऱ्या अर्थाने मराठीत वेगवेगळ्या वाहिन्या आल्या आणि त्या वाहिन्यांमुळे अमाप काम मिळायला लागलं सगळ्यांनाच, अभिनेत्यांना, लेखकांना, दिग्दर्शकांना, पाठीमागच्या पडद्यामागच्या सगळ्या कलाकारांना. आणि मग कायमस्वरूपी आपण हे काम करू शकू असा विश्वास पहिल्यांदा टेलिव्हिजननी मराठीत निर्माण केला. आणि मग त्याच्यानंतरचे सिनेमे असतील किंवा नाटकं असतील, व्यावसायिक नाटकं तर चालूच आहेत अनेक वर्षानुवर्ष. पण तोपर्यंत एक मध्यमवर्गीय घरातली मंडळी जी बिचकत इकडे आपण करावं का नाही करावं अशा ज्या चिंतेत होती, कुंपणावरती होती ना, त्यांनी सगळ्यांनी धडाधडा उड्या मारल्या. नोकरीचा विचार न करता पूर्णपणे आपण या क्षेत्रात काम करू शकतो. तुझाही मग तसंच क्षण होता की जेव्हा हां 2 वर्ष एमकॉमला असताना मी नोकरी करत करत शिक्षण घेतलं. शिक्षण करता करता थिएटर अकॅडमीमध्ये आम्ही काम करत होतो. आणि थिएटर अकॅडमीत मला असं वाटतं की हा जो बदल आहे की करिअर करावं का नाही करावं याचं संपूर्ण एमकॉमची जी 2 वर्ष होती त्या 2 वर्षातला हा निर्णय आहे. कारण एकीकडे नोकरीतलं आयुष्य, एकीकडे नोकरीनंतर असलेलं नाटकाचं आयुष्य, सगळ्यात समाधानी आयुष्य ते होतं, सगळ्यात कंटाळवाणं आयुष्य नोकरीचं होतं. या दोन्हीतला फरक आपल्याला जाणवतो की आपण इकडे 9 वाजता गेलो की कधी एकदा 5 वाजता त्याची वाट बघायचो आणि तिकडे आपण संध्याकाळी तालमीला गेलो की घड्याळ बंद करून ठेवायचो. आणि अजूनही तसंच वाटतं. अजूनही तसंच वाटतं. तुझ्यासाठी होता काही मला ते ॲक्च्युली म्हणजे व्यावसायिक काम करायची भीती वाटायची तेव्हा. म्हणजे मी 4 वेळा मुंबईला शिफ्ट झालो आणि परत गेलेलो. हो, आपण सगळे आपण म्हणजे एकदा नाटक करायला म्हणून व्यावसायिक नाटक करायचं आहे, ते लूज कंट्रोल नावाचं नाटक प्रायोगिक होतं, ते व्यावसायिक होणार आहे म्हणून लोक आम्हाला सगळे मित्र सोडायला आले. आम्ही 4-5 जण येत होतो मुंबईला. म्हणजे मुंबईलाच चाललो होतो, असं की नाही दिल्लीला चाललो किंवा परदेशी चाललो. लोकांनी सेंड ऑफ पार्टी दिली की आता पोरं आपली मुंबईत चालली आहेत वगैरे. आणि ते नाटक 22 प्रयोगात बंद पडलं आणि आम्ही परत आलो. तेव्हा सगळे खूप हसले आमच्यावर. तेव्हा असं वाटलं की आईशप्पथ हे मुंबईला शिफ्ट होणं हा एक या अभिनयातल्या करिअरमधला एक फार मोठा टप्पा आहे. त्यानंतर सुद्धा पूर्ण धाडस नाही झालं. मी मुंबईत काहीतरी काम घ्यायचो आणि मला असं वाटायचं आता हे काम करायला मी आलो आहे तर हे काम संपल्यावर म्हणजे तिथेच थांबायचं आहे, आपल्याला परत जायचं नाही आहे. पण ते काम संपलं की मला परत जाऊन पुण्यातच आपलं मस्त नाटक बिटक करतोय मित्रांबरोबर हेच वातावरण जास्त आवडायचं. असं वाटायचं की इथे मी भीती वाटते, या सगळ्या वातावरणात मी रमत नाही. पुण्यात मी मस्त असतो, घरी आपण स्कूटर वगैरे काढतो, पटकन आई बाबा पेट्रोलचे पैसे देतात, ते सगळं बेअर मिनिमममध्ये होतं सगळं. या सगळ्याचं म्हणजे ते तो लीप घेणंच फार अवघड गेलं. सिरियल जेव्हा करायला आलो मुंबईत त्यानंतर मग असं झालं की मग हा दिल दोस्ती दुनियादारीच्याच मग असं झालं की आता आपल्याला इथेच थांबून पूर्ण इथेच करिअर करायचं आहे. पण मग त्याच्यानंतर तुला म्हणजे इतक्या उशिरा तुला, कारण त्याच्यात तोपर्यंत तू भरपूर सिनेमे आणि भरपूर नाटकं केले, त्याच्यानंतर तुला खरोखर अभिनय या गोष्टी 27 वगैरे असताना मला असं वाटलं की आता नाही जाता येणार, आता आपल्याला केलं पाहिजे ते थांबून करिअर. नाही मला पुन्हा टेलिव्हिजन इज द रिझन. ते म्हणूनच मला कारण ऑक्युपाईड होतो रोज. कारण नैराश्य हे अगदी स्वाभाविक आहे आणि मुंबईत तर येतच येतं. म्हणजे ते तर तू मुंबईतलाच आहेस आधी. आम्ही सगळे त्या मुंबईतनं पुण्यातनं किंवा कुठूनही पहिल्यांदा मुंबईत आल्यावर काही दिवस तर ते वाटतंच की आपण कुठे आहोत, काय आहोत, आउट ऑफ प्लेस. आणि अनेक नटांना ते वाटत असणार जे आता काम शोधत फिरत असतील. ॲक्च्युली मला असं नेहमी वाटतं पुणे आणि नाशिक मधले जे कलाकार मुंबईत येऊन काम करतात ना ते असे फार सेफ झोनमध्ये असतात. ते पटकन एक दिवसाची गॅप मिळाली तरी जातात परत घरी, कारण ते मनाने तिथेच असतात. हो, आणि 3 तासावर त्यांना एखादा लांबनं झाला तर त्याला असं माहिती की मला एका दिवसासाठी नाही जाता येणार. एखादं लांब ऑनेस्टली स्थायी भावच असा आहे की ज्याच्यात पडीन ते पॉइंट ऑफ नो रिटर्न असतं, त्याच्यामुळे तोच स्थायी भाव आहे. म्हणजे असं कधी कॅल्क्युलेटेड रिस्क घेणारी मी व्यक्ती नाही आहे. म्हणजे इदर आय एम फुल्ली इन ऑर फुल्ली आउट, मधलं काही मला जमत नाही. त्याच्यामुळे सांगलीवरून जेव्हा मुंबईत आले मी तेव्हाच असं होतं की आता नाही म्हणजे जायचंय, हे क्लिअर होतं. बट ॲज यू सेड की असा ही एक पॅच होता जेव्हा आय वॉज रिथिंकिंग की हे जमेल का नाही. कारण आपल्या क्षेत्रात जेवढी अस्थिरता आहे किंवा जेवढं काय म्हणूया अनिश्चितता आहे तेवढी बाकीच्या क्षेत्रात आहे का नाही मला माहित नाही, पण ती इथे जास्त जाणवते. कधी कधी तुमच्याकडे 6 महिने काम असतं, कधी 2 महिने काम असतं, कधी नसतं, असं खूप आहे. माझं अजूनही असं नाही आहे बरं का की आता हे नाही, आता हे नको करायला किंवा आता हे नाही करायचं. जे मला एक्साइट करेल ते मी कुठल्याही पॉइंटला कधीही करायची मुभा मी स्वतःला दिली आहे. त्यामुळे मी कुठल्याही बॉक्समध्ये अडकलेली नाही असं मला वाटतं.
पण हो, हे येतं आणि तो एक्सपिरियन्स मला असं वाटतं की तो खूप शिकवून जातो. तो तुम्हाला ग्राउंडेड ठेवतो. नाही, पण मी पॉईंट ऑफ नो रिटर्न ह्या अनुषंगानेही म्हणतोय की आपण असं भरपूर वेळा इंजिनियर्सना किंवा इतर नोकऱ्या करणाऱ्या लोकांना असं ऐकतो आपण त्यांचं, की काही दिवस झाले की मला आता गावाकडे जाऊन शेती करायची आहे किंवा आता मला रिटायर होऊन हे करायचं आहे. तर आपल्याला काही रिटायरमेंट एज नाही, आपण ते चालूच ठेवू शकतो. तर त्या दृष्टीने सुद्धा की म्हणजे हे स्वीकारतो आपण जेव्हा की आता मी दुसरं काही नाही करणार आहे. तर तसं त्या स्टेजलाच आहात सगळे. कोणालाही असं वाटत नाही की मी आता दुसरं काही करू शकतो का? असं कधी कधी मनात विचार येतात की दुसरं काही करायचं आहे किंवा करू शकलो असतो किंवा मला शेती करायला आवडेल. नाही, अभिनय सोडून असं अभिनय म्हणायचं. सोडून अभिनय सोडून शेती करायला सगळं सोडून. हो. मी त्या दृष्टीने पॉईंट ऑफ नो रिटर्न म्हणत होतो की तिथपर्यंत. आय एम ॲट द पॉईंट ऑफ नो रिटर्न. हो ना, हो हो. आता मला असं जाणवतं की मला दुसरं काहीच येत नाही. बरोबर. म्हणजे ॲक्च्युली मला असं वाटतं. आणि पुन्हा एकदा म्हणजे आपण असं म्हणूया की एक समजा आपण आत्ता मगाशी असं म्हटलं की टेलिव्हिजन वॉज दी थिंग ऑफ त्यावेळेला तो पॉईंट होता की जेव्हा वाटलं की नाही. तर तो जो काळ होता त्याच्यामध्ये तुमचा चेहरा आणि त्याच्यात खाली नाव तुमचं असा काळ होता. म्हणजे त्यावेळेला टेलिव्हिजन चॅनल्स वर नॉट सेईंग की हा आमचा सक्सेना आहे आणि ह्याचंच नाव आता म्हणजे ह्याला त्याच नावाने ओळखलं जाईल, बरोबर. असा काळ नव्हता. तिथं खाली त्यामुळे नाव लिहून, ते खाली नाव लिहून यायचं. म्हणजे नावासकट चेहरा लोकांना माहिती झाला, हा एक खूप मोठा ॲसेट आहे. म्हणजे नाहीतर देर आर सो मेनी अननोन यंगस्टर्स. हो, आता तर आणखीनच, कारण की आता एंड स्क्रोलला नाव होतं. हो, नाही तर ती आता नावच येत नाहीत. म्हणजे आणि त्यावेळेला म्हणजे त्याचा जो असं होता, आमच्या एका मित्राचा मुलगा असा मोटरसायकलवर त्याच्या आईबरोबर बसला होता आणि तो असं म्हणाला, आई त्या शेजारच्या गाडीमध्ये ना सक्सेनाची 3री बायको बसली. तर म्हणजे की देर नेमलेस पीपल. तर ते जे मिळालेलं नाव आहे त्याची ना थोडीशी म्हणजे अननोईंग रिस्पॉन्सिबिलिटी सारखं. म्हणजे मी पार्ल्यात राहतो तर मला आमच्या शाळेतल्या शिक्षिका वगैरे दिसतात आणि त्या अशा जोरजोरात असं पाहत असतात, काय चाललंय. तर असं वाटतं की बापरे, काहीतरी जबाबदारी आहे. हा काहीतरी जबाबदारी किंवा त्या बोलतानाच असं म्हणतात की शाळेचं नाव खराब होईल असं काही नाही ना. सीन वाचून दाखवलं. नाही, आता हा त्यातला भाग अगदी ह्यानी झाला तरी सुद्धा आपल्याला स्वतःलाही असं वाटतं की एका काळानंतर जर आपण इथवर आलो आणि आपल्या चेहऱ्याला ओळख जर मिळाली आहे तर ती ओळख आपण गंभीरपणे घेतली पाहिजे. हा मुद्दा होता. आणि आता जसं मी म्हणतो की आता पॉईंट ऑफ नो रिटर्न म्हणजे आय विल नॉट बी एबल टू रिटर्न टू एनिथिंग. तर नटांसाठी काही इंडस्ट्री म्हणून जबाबदारी आहे, काही वेगळं वाटतंय की हे बदल केला तर आम्हाला पण आणखीन नवीन काही देता येईल, करता येईल? मला सचिन सर म्हणाले ते पटतंय की वी शुड ब्रेक आउट ऑफ ट्रेडिशन, की नॉस्टॅल्जिया, थोडंसं घरचं व्हॅल्यू आहे, थोडंसं अर्बन, थोडंसं क्वर्क, थोडंसं म्हणजे जसं वाळवीला तुला एक वेगळाच अनुभव आला. पण वाळवीचा ऑडियन्स पण त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या बाहेरचा मिळाला. एक्झॅक्टली तेच माझा प्रश्नाचा. आणि वाळवी इतकी बिग बजेट फिल्म नव्हती. नाही, आणि मला तेच म्हणायचं होतं की आपल्याकडे फक्त मराठीसाठी नाही इतरही प्रेक्षक पाहू शकतील असा मराठी सिनेमा, याकडे आपण खरं तर गेलं पाहिजे. नट म्हणून तर मला असं वाटतं की आपल्याकडे असं मला खूप स्वार्थी व्हायला आवडेल की कोणीतरी लिहिलंय माझ्याकरता वगैरे. असं होत नाही. म्हणजे आपले मित्र लिहितात ते सोड, पण नाहीतर कोणीतरी हे म्हणजे नव्याने मला तर मराठीमध्ये इतकं वाईट वाटतं की प्रत्येक जण आपल्याच वावरातला सिनेमा आणि काय हल्ली ते म्हणतात की आय वॉन्ट अ फेस विथ नो वर्ल्ड, आय वॉन्ट टू क्रिएट अ वर्ल्ड फॉर विच ही गेट्स. म्हणजे ज्यांनी ऑलरेडी काहीतरी केलेलं आहे असा चेहराच नको आहे. म्हणजे पूर्णपणे म्हणजे दिग्दर्शक म्हणून विच इज फॅन्टॅस्टिक. म्हणजे त्यांना ते तसं अचीव करायचं आहे की हा जो चेहरा आहे ही विल कम विथ हिज ओन वर्ल्ड. इफ यू टेक मी, आय विल कम विथ माय ओन वर्ल्ड, नो, विच दे डोंट वॉन्ट. म्हणजे किती भीषण आहे. म्हणजे मला असं वाटलं की म्हणजे
इट हॅज नॉट कम टू दी अबिलिटी ऑर टू द क्राफ्ट. इट हॅज हॅपन्ड की नाही आता हे जे लिहिलं आहे ह्याच्यामध्ये ॲक्टरची रिक्वायरमेंट नाही आहे. असं तुम्हाला जाणवलंय का कोणाला की की ह्याच्यात असं अननोन हवंय कोणीतरी ते परत की जे नंतर तयार होईल. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की एक अबिलिटी की इतकी वर्ष काम केलंय की काहीतरी अनुभव आहे, अरे हे मी लिहिलंय, अरे पण हे सगळं सांगायला ॲक्टर पाहिजे, असं आपल्याकडे दिग्दर्शकांना नाही वाटत मराठीत. मला असं वाटतं की मराठी अवॉर्ड म्हणजे एकीकडे आपण म्हणतो मराठीत बोला, मराठी आहे, मराठीत आहे. त्याच पार्श्वभूमीवरती मराठी अवॉर्ड फंक्शन्समध्ये मराठी कोणी आर्टिस्ट आले की त्यांना आपण पहिल्या रांगेत बसवतो आणि आपल्याकडे काम केलेली ज्येष्ठ मंडळी आहेत, ज्यांनी 20-20 वर्ष 30-30 वर्ष कामं केलेत, ते मागच्या कुठल्या तरी रांगेत बसलेले असतात. हे मला अजिबात पटत नाही. म्हणजे आय अग्री की तुमचं TRP किंवा फेस व्हॅल्यू ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर जरी केलं तरी शेवटी तुम्ही एक मराठी अवॉर्ड फंक्शन करताय ना, आणि तुम्हीच म्हणता की मराठी मराठी मराठी. तर म्हणजे आपल्या बोलण्यात वागण्यातच तफावत आहे. काय विसंगती आहे. तर मला असं वाटतं की ती विसंगती जोपर्यंत जात नाही तोपर्यंत मला असं वाटतं की आपल्यालाच आपण सेलिब्रेट करण्याची हिंमत पण येणार नाही. आणि सेलिब्रेटिंग युअर ओन. पोट तिडकीने बोलतीये. मला हे अजिबात, ही प्रॅक्टिस अजिबात आवडत नाही. म्हणजे एक एक काळ गाजवलेले 200-300 रुपये ब्लॅक, आता कुठे ब्लॅक होतं? कुठल्या ऍक्टरनी ब्लॅक बघितलंय मला सांगतो? अशा लोकांना मागे मागे बसवतात आणि कोणीतरी दुसऱ्या इंडस्ट्रीमधनं मग ते लोक काहीतरी मोडकं तोडकं मराठी बोलणार, ते आपण सेलिब्रेट करणार. कम ऑन. हा अगदी बरोबर. हाही मुद्दा सेलिब्रेशनशीच निगडीत आहे की आपण स्वतःला सेलिब्रेट किती करतोय आणि ते खरंच आपल्याला त्याचा आनंद होतोय का, आपण जे आपणच स्वतःसाठी करतोय त्याचा. आणि आपल्यात मध्ये ना कम्युनिटी म्हणूनच जरा एक असं आहे बरं का, तू असशील तुझ्या घरी ऍक्टर, हे थोडं कमी केलं पाहिजे. म्हणजे हे कम्युनिटी म्हणून हे आपल्या रक्तात आहे. मला असं वाटतं की ते सोडून थोडं करा ना, सेलिब्रेट करा ना, अप्रिशिएट. काय प्रॉब्लेम? आणि आपल्याकडे पूर्ण विकाऊ व्हायला पण तयार विकायचं तर आहे. विकायचं तर आहे, पण मला पूर्ण विकाऊ व्हायचं. मला व्यावसायिक नाही व्हायचं. ते मराठी क्लासिक गोष्टींसारखं एका गावात एक अतिशय बुद्धिमान पण दरिद्री माणूस राहतो. त्यातला जो तो अतिशय बुद्धिमान पण दरिद्री म्हणजे आपल्याकडे अजूनही मराठी दारिद्र्याचं सिनेमामध्ये पैसा कमवलाय म्हणजे गडबड आहे असाच एक. आणि तो आपण म्हणजे इट इज रूटेड. ॲक्च्युली ना मला असं वाटतं ते आपण जे म्हणतो ना की मराठी इंडस्ट्री म्हणून काय केलं पाहिजे, तसं होऊच शकत नाही असंही मला वाटतं. कारण प्रत्येकाने म्हणजे आता असं ठरवून कसं सिनेमा करता येईल की बाकी भाषांमधल्या लोकांना हा सिनेमा आवडेल असं मी बनवतो. इव्हेंच्युअली तुला जी कथा सांगायची तीच तू चांगल्या प्रकारे सांगितलीस तरच तो सिनेमा चांगला होऊ शकतो. किंवा आता आपण 6 कोटी ह्याला देऊ हा सिनेमा, मला तसं म्हणजे मला आय नो की आपल्या सगळ्यांनाच हे सगळं खूप पोटतिडकीने वाटतं, पण मला असं वाटतं ते तसं वर्कच नाही करत, ते तसं होणारच नाही. प्रत्येकाने ॲक्च्युली आपापलं काम जरी नीट केलं तरच ते त्या लेवलला ते म्हणजे बरीचशी लोक ॲक्च्युली खूप पॉडकास्टमध्ये इंटरव्ह्यूजमध्ये लोक बोलतात की असं पाहिजे तसं पाहिजे. तुम्ही त्यांचे सिनेमे काढून बघा, ते काय लायकीचे सिनेमे बनवतात, किंवा ते किती प्रोड्युसरला गंडा घालतात, किंवा ते किती त्याला दिले 6 कोटी तर तो 3 कोटी घरी घेऊन जाणार आहे, हेही लक्षात घ्या. म्हणजे ते तसं नाही. प्रामाणिकतेने आपण जे बनवायचे त्याच्यासाठीच जर का आपण पूर्ण सर्वस्व दिलं तर ते बदलू शकतात. आणि काही तशी प्रामाणिक लोक जी करत राहतात. आणि आपण बघितलंय ते म्हणजे जे होतं म्हणजे कट्यारचं उदाहरण असेल, त्यानंतर आपण आता ह्याचं वरूनचं उदाहरण घेतलं म्हणून मुरंबा, जे अगदी लिमिटेड गोष्टी, लिमिटेड रिसोर्सेसमध्ये पण त्या माणसाचं तेव्हाचं ते पॅशन होतं, त्याच्यामुळे ते घडून आलंय. अनुभवातनं आपण काहीतरी सादरीकरण करतो, कुठलीही व्यक्तिरेखा आपण उभी करतो तेव्हा आपण अनुभव घेतलेला असतो किंवा कुणाला तरी आपण डोळ्यासमोर ठेवतो. आणि तर एक टप्पा येतो जेव्हा आपण स्वतःला सुद्धा दूर करतो नॉर्मल जगण्याच्या अनुभवापासून.
म्हणजे आपण नॉर्मल नाही जगत. आपण शेवटी एका पेडेस्टेलला आपल्याला ठेवलं जातं, आपल्याला लोक दूर करतात किंवा आपण फोटो असेल काढणार, लोक बोलणार, काहीतरी जज करणार, ह्या कारणाने आपण नॉर्मल अनुभव घेणं बंद करतो. तर तो अनुभव घेणं किती गरजेचं आहे सातत्याने, आणि तो तुम्ही मिळावा ह्याच्यासाठी तुम्ही काय करता? माझ्यासाठी मी फ्लाइंग स्कूलला जेव्हा जाते तेव्हा असंख्य वेगवेगळ्या क्षेत्रातून लोक आलेले असतात ज्यांना मी कोण आहे हे माहीत नसतं. आणि ते मला जेव्हा माणूस म्हणून अप्रोच होतात, मी तो एक्सपिरियन्सच नाही शब्दात सांगू शकत की ते किती बरं वाटतं. सो माझ्यासाठी तो रूटिंग आणि तो मी कुठल्याही वलयाशिवाय मी असण्याचा अनुभव आहे. आणि तो मी सतत घेते, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी घेते. आणि मला असं वाटतं की हा अनुभव खूप गरजेचा आहे, कारण आपण स्वतःही काही नॉर्मल आनंदापासून वंचित राहिलेलो असतो जे आपल्याला माहीत नसतं ते करेपर्यंत, एक कम्फर्ट किंवा एक ओळख आल्यानंतर. तर मला असं वाटतं की ते घेणं गरजेचं आहे. एकतर मी ते नट म्हणून स्वतःला खूप सिरियसली नाही घेत. आणि मी नट आणि त्यावेळेला असं बरं वाटतं किंवा माणसंही तशीच वागतात. पण किंवा अजूनही गर्दीत मी रमतो किंवा जाऊ शकतो आणि त्यात काही मला वावगं वाटत नाही. अनेक वेळेला मला असंही होतं की मी नट नाही याची पण ॲक्टिंग करतो. ओळख नाही दाखवायची. जस्ट टू फिट इन, जस्ट टू फिट इन. म्हणजे तो मी नाही आहे असं. नाही म्हणजे हां, म्हणजे ठीक आहे. आणि मी देखील म्हणजे आपण असं म्हणतो ना की आता खूप शाळेतले मित्र भेटलेत, तर तो माझा जमिनीवर येण्याचा पॉईंट आहे. कारण ते माझं काहीच काम न बघता फक्त माझ्या चुका काढू शकतात. तर ते जे वातावरण आहे की अरे पण तू ते माझं काम बघितलं नाही. अरे ते ठीक आहे रे, तुझं काम होतं, हे बघितलं नाही एवढं. शाळेतले मित्र जमिनीवर आणू शकतात. नाही का ते तर तो जो भाग आहे, तर त्यावेळेला मला असं वाटतं की गोईंग बॅक होम सुद्धा मला जमिनीवर आणणारी गोष्ट आहे. तर तो जो भाग आहे तसाच भाग आहे त्या मित्रांमध्ये आहे. किंवा अशी अनेक अनोळखी माझे सेट ऑफ लोक आहेत की जिथे नट म्हणून वागावं लागत नाही किंवा ते मला तसं वागवत नाहीत. तर तिकडे टू कमिंग बॅक टू दॅट इज प्रॉबब्ली एक्सरसाइज. आय थिंक सेमच मलाही तसंच वाटतं की ते तुम्हीच स्वतःला एवढं सिरियसली नाही घेतलं तर ते होतं. आणि तुम्हाला ॲक्च्युली म्हणजे ते कुठल्याही कामात आहे, रोज त्याच लोकांना तुम्ही भेटत राहिलात, तेच विषय होत राहिले सगळ्या गोष्टी, तर त्याचा सगळ्याचा साहजिक आहे. माणसाला नट सोड, माणसालाच कुठलाही कंटाळा, अनुभव नवीन. तर तुम्ही ते फक्त तुमच्या हातात असतं ते तुम्ही कसं तोडावं. पण ते तोडल्यानंतर 5 दिवसात असंही वाटतं की मला सेटवर जाऊन काम करायचं आहे. तर ते ॲक्च्युली मी त्या फिलिंगसाठी जास्त मला वाटतं ते माझ्यात राहिलं पाहिजे. ते तोडून मी आता काहीतरी वेगळं करतो पेक्षा मला तर सेटवर जायचं आहे वालं फिलिंग जोपर्यंत शाबूत राहील त्याच्यात मला जास्त रस आहे. म्हणजे ते असावं कायम असं मला वाटतं. मला सुद्धा नॉर्मल राहावं, भाजी आणावी, बागेत फिरायला जावं, लोकल ट्रेनने फिरावं, मेट्रोने जावं. ट्रॅफिक असेल तर टू व्हीलरवर जसं काय आला मला असं वाटतं की जसा तू त्या काळात काम करताना होतास तसं तू राहावास, कारण त्याच्यामुळेच तू हे काम करू शकतोयस. आणि ह्याच्यामुळे जर तू ते नाही करू शकलास तर काहीतरी गल्लत आहे. मला असं वाटतं की आपलं आयुष्य जर तू कुठल्या एजन्सीच्या हातात दिलं हां तर ते तुझं डोकं फिरवू शकतं. हां बरोबर. हो. मॅडम विल नॉट कम. तो जो आहे तर इट कॅन हॅपन. आणि त्याच्यात मे शुड बी एबल टू थ्राईव्ह इन इट. या ते एक वेगळं आहे का? सर, पण तुम्हाला असं वाटतं का की नटांना मॅनेजर नसावे? आय लुक आफ्टर. अरे मला आवडते, तू चालू कर आता तुझं राऊंड टेबल चालू. सिरियसली, बिकॉज हो. म्हणजे मला तर असं वाटतं की ह्या तिघांनी विदाऊट मॅनेजरही काम केलं आणि आता विथ मॅनेजर आहे तुझा मॅनेजर. माझे आहेत, पण ते मला कमिशन देतात. ते सध्या ही परिस्थिती आहे, कामाचं हे बघता. सध्या इन्कम बघता थोडे ठेव तुझ्याकडे. तुला आता चहाला नाही ते ठेव. नाही पण खरंच वाटतं की मॅनेजर गरजेचा आहे. इट्स अ कम्फर्ट. आय लाईक इट. हां,
एक त्रास डोक्याचं काम होतं. म्हणजे तू काम करताना आता ह्याची तारीख त्याला द्यायची आहे, हे डोक्यात आणतं तू काम केलंस तर उत्तम. इट्स अ लक्झरी, इट्स अ कम्फर्ट अँड इट्स युअर चॉईस. आणि आम्ही तिचं बघून शिकलोय हो, आणि तू- मॅनेजर असं. हो, मग कारण हिच्याशी मला बोलून हे मी आठवतंय. हिंदी वगैरे मॅनेजर वगैरे हिच्याशी बोलून हे केलं. हिने पण सांगितलं हे नको घेऊ, हे लुटतील तुला वगैरे कारण असंही कास्टिंग काउच्या एका शूटला तू 16 तासाचे शिफ्ट करून आला होतास आणि त्यानंतर तेव्हा आपली ड्रायव्हर पण हो, मीच ड्राईव्ह करत आलो. वर 8 तासाची नवीन शिफ्ट केली असेल त्यामुळे ते दिवस सर टायगर आला तिचे. टायगर युआर तर एक शेवटचा प्रश्न पण नेहा एका शब्दात उत्तर देऊ आणि आपण तिथेच संपू. आपण असं म्हणतो की बरेच वेळा आपण सिनेमे मराठीत करतो आणि ते येऊन जातात काही कारणाने, म्हणजे सिनेमे आपल्याला थिएटर्स मिळत नाही, डिस्ट्रीब्युशनचा प्रॉब्लेम आहे जो आता हळूहळू सुधारत चालला आहे. त्याच्यानंतर हवी तेवढी पब्लिसिटीसाठी पैसे, जे आत्ता आपण म्हणत होतो की तेवढे पैसे नसतात पब्लिसिटीसाठी. पण तुम्ही सगळ्यांनी अशी अशी काही काही कामं केलेली आहेत की तुम्हाला असं वाटतं की जेवढा हवं तेवढ्या प्रेक्षकांनी ते बघितलं नाही. खरं तर सगळं जुळून आलं होतं, सगळा सिनेमा. म्हणजे मला ते वाळवीच्या बाबत वाटतं की तो इट शुड हॅव बीन अ ग्रँड सक्सेस. तर हे मी माझ्या बाजूने उदाहरण देतो, तुमचं वैयक्तिक असेल. आणि आम्ही दोघं आता खूप पॉझिटिव्ह आहोत. आम्ही पॉझिटिव्ह आहोत. आमचा सिनेमा आता मी तर इतका पॉझिटिव्ह आहे, मी आता जस्ट लिहून संपवलाय सिनेमा. काहीच झालेलं नाही त्याचं, त्यामुळे खूप Actually जायच्या positive. आधी पण एखादी सांगावं की काय आता पॉझिटिव्ह वाटतंय. सैराट नंतर मला असं वाटलं होतं की खूप काळ जाईल दुसरी फिल्म एवढं कलेक्शन करायला, पण तसं झालेलं नाही आहे. खूप फ्रिक्वेंटली सिनेमे कलेक्शन्स आकड्यांमध्ये करतात. इट्स अ वंडरफुल साईन. आपण अजूनही मराठी सिनेमा करतोय. आणि फक्त मराठी सिनेमा करणारे पण खूप लोक आहेत, त्यामुळे बस हीच पॉझिटिव्ह साईन. मला असं वाटतं की प्रेक्षकांना बघायचा आहे माझा सिनेमा, आणि खरंच असं वाटतं तुम्ही योग्यरित्या चांगला सिनेमा त्यांच्यापर्यंत पोहोचवला तर ते येतात. नाही, अगदी खरं आहे. मला सगळ्या तरुण दिग्दर्शकांवर फार विश्वास वाटतो. याचं कारण असं की मी म्हटलं तसं की ती जी आजची जनरेशन आहे त्यांना ते जे आम्ही वागवलं ते खूप मोठं ओझं मराठीचं, तो संस्कार, ते आधीचं काम, असं सगळं दे आर नॉट इनडिफरंट टू इट, बट ते त्याच्या ओझ्याखाली नाही आहेत. म्हणून मला असं वाटतं त्या नव्या मंडळींकडे खूपच चांगले सब्जेक्ट्स आहे. नाही, गेल्या वर्षी ह्या फायनान्शियल इयरमधले 5ही मोठे हिट्स हे नवीन दिग्दर्शकांचे. मला खूप त्यांचं असं वाटतं. आणि मी म्हटलं तसं ना की मी ठरवून सुद्धा त्यातनं बाहेर निघू शकत नाही आणि त्याचा मला खूप राग येतो. पण आय एम अनेबल. म्हणजे कारण आम्ही जेव्हा काम करायला सुरुवात केली तेव्हा मराठी सिनेमात विनोदी सिनेमांची लाट होती. त्याच्या आधीच्या जनरेशनमध्ये प्रॉब्ली तुळशी वृंदावनाची लाट होती. तर असा तो मराठी सिनेमा कायम त्या लाटांमधनंच गेलेला आहे. म्हणजे आम्हाला सुद्धा काम मिळायला खूप वेळ लागला मराठी सिनेमांमध्ये. पण मला असं वाटतं की आत्ता सगळ्या तरुण जितकी मंडळी आहेत, जी फिल्म स्कूलवाली आहेत, इन्स्टिट्यूटवाली आहेत, मीडिया स्कूल्समधनं आली आहेत, मी जेव्हा कामाला सुरुवात केली तेव्हा वी डू नॉट हॅड समथिंग कॉल्ड ट्रेंड पर्सोनेल. मला असं वाटतं की आत्ताची जी मंडळी आहेत ती त्या क्षेत्रात शिकून आलेली आहेत. आणि तो खरं तर नुसतं जरी आम्ही जमलो आणि झालं असं आता मला नाही वाटत की त्यांनी ते खूप विचार करून आलेलं आहे आणि नव्यानी मांडणी होणार आहे त्याच नात्यांची आणि त्याच विषयांची. तर जर का जायच्या आधी मी आत्ता प्रेक्षकांना हे सांगतो की तुम्हाला एपिसोड आवडला तर तुम्ही तो नक्की शेअर करा आणि विषय खुल्ला सबस्क्राईब करा. पण त्याबरोबर आपण एक जर का तुमच्या सिनेमाचं नाव सांगितलं की हा सिनेमा आवर्जून बघा, तो अवेलेबल आहे, कारण तो जर तुमच्याकडनं राहिला असेल तर नक्की बघा. हे मी मनापासून सांगतो की मी त्याचा भाग होतो आणि मला वाटतं अनेक प्रेक्षकांनी तो बघायला पाहिजे. तर अशा एकेका सिनेमाचं जर तुम्ही विचार करून स्वतःच्या सिनेमात नटाने स्वतःला विकलं पाहिजे असं आपण आत्ता म्हणलं थोडं, हो ना, आपण मी सांगितलं पण मला ते नको वाटतंय. पण तरी आता सिनेमा तर विकू शकतोस ना. गुड आयडिया. इथे तर मी तुला काही ते करायला नाही लावत आहे, रील बिल. एक सिनेमा कुठल्याही सिक्वेन्सने जा जे तुम्हाला सांगायचं की हा नक्की बघा, मला असं वाटतं ह्याला इतके प्रेक्षक मिळाले नव्हते. श्रीदेवी प्रसन्न मी म्हणेन, कारण त्याच्यामध्ये असं एक प्रॉपर नाईस कमर्शियल फिल्म होती आणि मला असं वाटतं की
तेवढी बघितली गेली नाही. आय थिंक ती अवेलेबल आहे OTT वरती, तर प्लीज वॉच. मला माझ्या फिल्मपेक्षा जी मला आमिरची फिल्म आठवली त्याचं नाव विचित्र होतं म्हणून ती गणली असं मला खूप वाटतं. लाईक आणि सबस्क्राईब. लाईक आणि सबस्क्राईब उत्तम केलेली फिल्म होती, गेल्या काही दिवसात मी पाहिलेली, त्यामुळे ती सुद्धा अवेलेबल आहे आहे Amazonवर. त्यामुळे ती जर बघितली नसेल तर आवर्जून बघा. फार मस्त फिल्म केली होती. तुझी मला वैयक्तिक तुझ्या ह्याच्या फिल्मच्या वाळवीचं मला असं वाटतं की त्याला मिळालं ऑडियन्स, पण खूप चालायला लागला आणि ती नक्की लोकांनी बघावी असं वाटतं. तुला आणखीन कुठली वाटत असेल? नाही, वाळवी आहे पण ती अवेलेबल पण आहे. मला 2 वाटतात. माझं ताऱ्यांचं बेट म्हणून खूप सुंदर आहे. पिक्चर होतं, ते खूप सुंदर होतं. किरणचं आणि ते पाहिलं त्यावेळेला अनेक मंडळींनी, पण त्यातलं माझं काम मला खूप आवडलं होतं त्या कोकणातल्या माणसाचं. आणि तो खूप गोड सिनेमा आहे, तो लोकांनी पाहावा अशी इच्छा आहे. दुसरा माझा सिनेमा आजचा दिवस माझा, ज्यात मी मुख्यमंत्री आहे. त्याला राष्ट्रीय पुरस्कार आहे त्या सिनेमाला. पण मला असं वाटतं की त्या वेळेला सुद्धा तो खूप लोकांनी, आजही मला खूप माणसं भेटतात की हा सिनेमा आम्ही पाहिला आणि तो खूप आवडला. असे 2 तरी मला लोकांनी बघायचं. तुला काही आठवलं? माझे आम्ही असो लाडके आणि रानभूल हे 2 सिनेमाचे लोकांनी बघावे असं वाटतं. आणि ते अवेलेबल आहेत? आहेत. आम्ही मग मला व्यावसायिक यश मिळालं नाही, मग तो तेवढा थिएटरमध्ये लोकांनी बघितला नाही. टीव्हीवर लोक खूप बघतात. झॉम्बिवली ते मला असं वाटतं वेगळा थिएटरिकल प्रयोग एक्सपिरियन्स. होता, सो तो ॲक्च्युली ते कसं कुठेतरी राहून गेल्यासारखं वाटलं की मग आत्ता मजा येत असेल टीव्हीवर आणि OTTवर बघून, तर थिएटरमध्ये जास्त मजा आली असते. री रिलीजचा विचार केला पाहिजे. अनेक सिनेमे होतात तसे. करायला बाप त्याला प्रमोशनला जायला लागेल मला ते नको. आणि दुसरं म्हणजे आमचाच सिनेमा होता गर्लफ्रेंड नावाचा. मला नट म्हणून मला माझी जी काही कामं समजा जास्त आवडली असतील तर त्यातलं एक ते काम आहे. तर ते मला वाटतं की तोही Amazon प्राईमवर आहे. गर्लफ्रेंड तो सिनेमा नक्की बघ. तर जसं सगळे म्हणले तसं आपण रडत बसण्याच्या वाटचं मराठी सिनेमा का चालत नाही, काय होतंय ते वाटचं हे सिनेमे बघितलं तर उत्तम होईल.